हॅलो हॅलो हॅलो, सभागृहातील सर्वांना नम्र निवेदन आहे. सभागृहातील सर्वांना, पुस्तक स्टॉलवरील सर्वांना नम्र निवेदन आहे की सर्वांनी सभागृहात बसून घ्यायचे. अर्ध्या मिनिटात आपण कार्यक्रम सुरू करणार आहोत. राजू इनामदार यांना विनंती आहे की त्यांनी सत्वर स्टेजवर यायचं आहे. राजू इनामदार सर्वांना विनंती आहे की त्यांनी सभागृहात बसून घ्यायचं आहे. ज्यांना विंगेत बोलवलेलं आहे त्यांनी सुद्धा विंगेमध्ये उपस्थित राहायचं आहे. विंगेमध्ये बोलवलेले श्रीयुत धनंजय कोठावळे, श्रीराम नलावडे, सौरभ बागडे, त्याचप्रमाणे भारत विठ्ठलदास, प्रशांत पोद्दार, बाळकृष्ण लोंढे, भगवान रणदिवे, विजय सुर्वे, कृपया सर्वांनी विंगेत यावे. हमीद, पाहुण्यांवर बोलू का? सर्व पाहुण्यांना विनंती आहे, विशेष करून श्रीयुत प्रसन्ना जोशी, मान्य अलकाताई धुपकर, श्रीयुत आशिष दीक्षित आणि त्याचप्रमाणे श्रीयुत सिन्हा सर, कृपया आपण व्यासपीठावर यावे. त्याचप्रमाणे मॅडम, डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांची 17 पुस्तकं हिंदीमध्ये रूपांतरित करण्यात आलेली आहेत. त्यातील 3 पुस्तकांचं आज भाषांतरित पुस्तकांचं आज लोकार्पण होणार आहे. त्या 3 पुस्तकांचे अनुवादक डॉक्टर भाऊसाहेब नवले, अनुवादक विलास शेंडगे, अनुवादक निलेश झालटे आणि अनुवादक डॉक्टर धनंजय झालटे यांना देखील विनंती आहे. सभागृहात आहेत का? यांना देखील विनंती आहे की त्यांनी कृपया वर यायचं आहे आणि या बाजूला थांबायचं आहे. यानंतर राजू इनामदार हे अभिवादन गीत सुरू करतील. अभिवादन करून तुम्हा डॉक्टर दाभोलकर, अभिवादन करून तुम्हा डॉक्टर दाभोलकर. डॉक्टर दाभोलकर जो मन नेऊ पुढे चळवळ, डॉक्टर दाभोलकर जो मन नेऊ पुढे चळवळ, डॉक्टर दाभोलकर जो मन नेऊ पुढे चळवळ. तुम्ही विचारे आम्हा दिले जनमानसात रुजविले, तुम्ही विचारे आम्हा दिले जनमानसात रुजविले, विवेकाने विज्ञानाचे, विवेकाने विज्ञानाचे दिले आम्हाला बळ, दिले आम्हाला बळ. डॉक्टर दाभोलकर जो मन नेऊ पुढे चळवळ, डॉक्टर दाभोलकर जो मन नेऊ पुढे चळवळ. श्रद्धेच्या दुनियेमध्ये भोंदूंची जमली गर्दी, श्रद्धेच्या दुनियेमध्ये भोंदूंची जमली गर्दी. भोंदूबुवांना तुम्ही नमवले, भोंदूबुवांना तुम्ही नमवले, त्यांनी काढला पळ. डॉक्टर दाभोलकर जो मन नेऊ पुढे चळवळ, डॉक्टर दाभोलकर जो मन नेऊ पुढे चळवळ.
गावोगावी शहरामध्ये कधी शाळा कॉलेजमध्ये गावोगावी शहरामध्ये कधी शाळा कॉलेजमध्ये विवेक जागर करून मनाची विवेक जागर करून मनाची हटविली मरगळ हटविली मरगळ डॉक्टर दाभूल कर जो मन नेव पुढे चळवळ डॉक्टर दाभूल कर जो मन नेव पुढे चळवळ अंधश्रद्धांचे क्षालन झालं सरकारी कानून अंधश्रद्धांचे क्षालन झालं सरकारी कानून लढा उभारून तुम्ही मिळवले लढा उभारून तुम्ही मिळवले कायद्याचे पाठबळ कायद्याचे पाठबळ डॉक्टर दाभूल कर जो मन नेऊ पुढे चळवळ डॉक्टर दाभूल कर जो मन नेऊ पुढे चळवळ गड समतेचा लढविला गड समतेचा लढविला तुम्ही रणांगणी जिंकला गड समतेचा लढविला तुम्ही रणांगणी जिंकला हतबल होऊन दांभी कानी हतबल होऊन दांभी कानी कशी साधली वेळ कशी साधली वेळ डॉक्टर दाभूल कर जो मन देऊ पुढे चळवळ डॉक्टर दाभूल कर जो मन देऊ पुढे चळवळ तुम्ही बलिदान जे दिले आज सर्वांना उमगले तुम्ही बलिदान जे दिले आज सर्वांना उमगले बीज पेरले सुधारणेचे बीज पेरले सुधारणेचे येईल त्याला फळ त्याला फळ डॉक्टर दाभूल कर जो मन देऊ पुढे चळवळ डॉक्टर दाभूल कर जो मन देऊ पुढे चळवळ डॉक्टर दाभूल कर जो मन देऊ पुढे चळवळ विवेकाचा आवाज बुलंद करूया विवेकाचा आवाज बुलंद करूया विवेकाचा आवाज बुलंद करूया धन्यवाद राजू यानंतर डॉक्टर दाभोळकरांची मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे 17 मराठी पुस्तकांचं हिंदीमध्ये रूपांतर केलेलं आहे ते राजकमल प्रकाशन दिल्ली यांनी केलेलं आहे त्यातल्या बऱ्याचशा पुस्तकांच्या तिसऱ्या चौथ्या आवृत्त्या ह्या दुकानात आलेल्या आहेत विकण्यासाठी आणि ही सगळी पुस्तकं ॲमेझॉनवर उपलब्ध आहेत आणि यातली बरीच पुस्तकं बेस्ट सेलर म्हणून सुद्धा सध्या प्रचलित झालेली आहेत त्यातल्या तीन पुस्तकांचं ज्यांनी भाषांतर केलेलं आहे असे चार अनुवादकार या ठिकाणी उपस्थित आहेत तर त्यांना मी सभागृहात येण्याची विनंती करतो सर्वप्रथम विचार से विवेक हे पुस्तक विचार तर कराल हे डॉक्टर दाभोळकरांच्या पुस्तकाचं हिंदी रूपांतर आहे त्याचे अनुवादक आहे डॉक्टर भाऊसाहेब नवले त्यांना विनंती करतो की त्यांनी सभागृहात यावं या सर अंधश्रद्धा की गुत्थी हे दुसरं पुस्तक आहे त्याचं अनुवाद केलेलं आहे अंधश्रद्धाय विनाशाय या मराठी पुस्तकापासून त्याचे अनुवादक आहेत विलास शेंडगे सर शेंडगे सरांना विनंती आहे की त्यांनी सरांच्या शेजारी बसायचं आहे तिसरं पुस्तक आहे सोचिए तो सही असं भाषांतर केलेल्या पुस्तकाचं नाव आहे आणि मूळ मराठी पुस्तक आहे समता संगर त्याचे अनुवादक आहेत निलेश झाल्टे सर आणि डॉक्टर धनंजय झाल्टे दोघांना विनंती आहे की आपण दोघांनी व्यासपीठावर स्थानापन व्हायचं आहे आपल्याला 2 मिनिटात सांगू इच्छितो की ही जी 17 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत
त्यातल्या तीन पुस्तकांचं आज लोकार्पण आहे. ही सर्व 17 पुस्तकं हिंदी पट्ट्यामध्ये अजिबात अंधश्रद्धा निर्मूलनावर काहीच साहित्य उपलब्ध नव्हतं आणि लोकांची खूप वर्षापासूनची मागणी होती की अशा प्रकारचं साहित्य आम्हाला हिंदीमध्ये सुद्धा हवं. आणि त्यानंतर गेल्या काही वर्षांमध्ये या प्रकल्पाला गती आलेली आहे. या मराठीतून हिंदीमध्ये रूपांतर करणाऱ्या प्रकल्पाचे प्रमुख संपादक श्रीयुत सुनील कुमार लवटे सर ते प्रकृती अस्वास्थ्यामुळे आज कार्यक्रमाला येऊ शकलेले नाहीत, त्यामुळे त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. चारही आजचे जे संपादक आहेत यातल्या प्रमुख भाषांतराच्या ज्या प्रकल्प प्रमुख आहेत त्या डॉक्टर चंदा सोनकर यांना मी आता सभागृहात निमंत्रित करतो आहे. तर डॉक्टर चंदा सोनकर मॅडम, आणि या सर्वांच्या हिंदीमध्ये रूपांतर करण्याच्या अतिशय चांगल्या कामामुळे, हृदय कामामुळे, स्तुत्य कामामुळे हिंदी भाषेमध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम चांगल्या प्रमाणात सुरू झालेलं आहे आणि हा विचार तिकडच्या प्रदेशातसुद्धा पसरायला मदत झालेली आहे. असे हे चारही अनुवादकार या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या पुस्तकाचं अनावरण करण्यापूर्वी त्यांचं स्वागत करावं. श्रीयुत प्रशांत पोद्दार माननीय चंदा सोनकर मॅडमचं स्वागत करतील. नुकतंच आपण डॉक्टर दाभोळकरांची 12 पुस्तकं जी प्रकाशित केलेली आहेत त्या पुस्तकांचं एक छोट्या छोट्या पुस्तका काढून एक संच केलेला आहे, तो संच चारही माननीय अनुवादकार लेखकांना द्यावेत अशी मी विनंती करतो. बाळकृष्ण लोंढे यांनी यावं आणि भाऊसाहेब नवले सरांना, जा सर पुढे, तुम्ही नवले सर पुढे येतील. भगवान रणदिवे यांनी झाल्टे सरांना, भगवान रणदिवे दोनपैकी एका झाल्टेने घ्यायचं, दुसऱ्याचं पुढे आहेच. माननीय विजय सुर्वे यांनी येऊन माननीय झाल्टे सरांचं, प्राध्यापक झाल्टे सरांचं या ठिकाणी डॉक्टर दाभोळकरांनी लिहिलेल्या पुस्तकांचा संचय देऊन स्वागत करावं. त्याचप्रमाणे व्यासपीठावर जे पत्रकार महोदय आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हा कार्यक्रम करतो आहे, तर त्यामध्ये सुरुवातीला मी विनंती करतो ह्या 4 जणांचंही आपल्याला स्वागत करायचं आहे. तर त्यामध्ये माननीय प्रसन्ना जोशी यांचं स्वागत करण्यासाठी माननीय धनंजय कोठावळे यांनी व्यासपीठावर यावं. धनंजय कोठावळे, प्रसन्ना जोशी सर, श्रीराम नलावडे सर यांनी व्यासपीठावर यायचं आहे. माननीय प्रतीक सिन्हा सर यांचं आपण स्वागत करायचं पुस्तकाचा संचय देऊन. श्री सौरभ बागडे यांनी स्टेजवर यायचं आहे. आणि माननीय आशिष दीक्षित सरांचं आपण स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे माननीय भारत विठ्ठलदास, माननीय भारत विठ्ठलदास यांनी माननीय अलकाजी धुपकर यांचं पुस्तकांचा संचय देऊन स्वागत करायचं आहे. सुरुवातच आपण सगळी पुस्तकमय सोहळ्याने केलेली आहे आणि या वातावरणामध्ये आता आपण डॉक्टर दाभोळकर यांनी लिहिलेल्या, आता दिलेली पुस्तकसुद्धा दाभोळकरांनीच लिहिलेली आहेत, ते मराठीमध्ये त्याच्या छोट्याशा आवृत्त्या केलेल्या आहेत लोकांच्याकडं जास्त जास्त प्रमाणात पोचवावं म्हणून. आणि आपला अंदाज होता साधारणपणे 1 ते 2 हजार प्रति विक्री होईल, परंतु ॲडव्हान्समध्येच आपल्या 5 हजार प्रति विकल्या गेलेल्या आहेत. आणि हे सगळं प्रकाशनापूर्वी, आज आपण प्रकाशन करतो आहे, तर अशा ह्या डॉक्टर दाभोळकरांचं लिखाण आज हिंदीमध्ये जेव्हा त्याचं रूपांतर झालेलं आहे त्या हिंदी आवृत्तींचं विमोचन करण्यासाठी मी विनंती करतो सर्व पत्रकार मंडळींना, तुमच्या उपस्थितीमध्ये
आणि तुम्हा चार जणांच्या हस्ते ह्या तीन पुस्तकांचं विमोचन व्हावं. मी आता नाव सांगितलं त्याप्रमाणे त्यामध्ये विचार से विवेक विचार से विवेक अंधश्रद्धा की गुत्थी आणि सोचेतो सही ह्या तीन पुस्तकांचं हिंदी रूपांतर आता या ठिकाणी लोकार्पण होत आहे. याचबरोबर आपले सगळ्यांचे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे आणि डॉक्टर दाभोलकरांचे सगळ्यांचे आवडते असे संपादक आणखीन एक आपण पुस्तकाचं प्रकाशन करतो आहे हे ऐनवेळी करतो आहे आपण, तरी कृपया त्याच स्टान्समध्ये थांबलं तर बरं होईल. मी विनंती करतो प्राध्यापक डॉक्टर शमसुद्दीन तांबोळी सरांना, त्यांनी तिमिरभेद नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे, त्याची ही दुसरी आवृत्ती आहे आणि या दुसऱ्या आवृत्तीचं हा हे धांडोळा मुस्लिम अंधश्रद्धांचा. खूप लोक टीका करतात की अंधश्रद्धा निर्मूलन समितीवाले फक्त हिंदूंच्याच अंधश्रद्धांचं बघतात, मुसलमानांच्या भावना अंधश्रद्धांचं काय, तर त्याला हे सडेतोड उत्तर दिलेलं आहे आणि सांगायला आनंद वाटतो की हे पुस्तक धांडोळा मुस्लिम अंधश्रद्धांचा हे पुस्तक माननीय डॉक्टर दाभोलकर सरांना, नरेंद्र दाभोलकर सरांना आणि हमीद दलवाई, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हमीदच्या रूपाने हमीद दलवाईची स्मृती आजही आहे, आता ह्या पुस्तकाच्या रूपाने आणि अर्पण पत्रिकेमधून सुद्धा ही स्मृती आपल्यापाशी राहणार आहे, तर असे ह्या पुस्तकाचं आजच्या दिवशी प्रकाशन करण्यामध्ये खास औचित्य आम्हाला वाटलं म्हणून तेही याला जोडलेलं आहे. धन्यवाद सर. तर मी आता विनंती करतो माननीय चंदा मॅडमला की त्यांनी सर्व अनुवादकार यांच्या वतीने पत्रकार सरांनी आपल्या जागेवर बसून घ्यावं आणि चंदा मॅडमनी या ठिकाणी येऊन आपलं मनोगत व्यक्त करावं. चंदा मॅडम, डॉक्टर चंदा सोनकर. नमस्कार सर्वांना. 2 मिनिट आपले सर्वांचे घेते मी. 2017 हा प्रकल्प सुरू झाला होता. अनिसचे आदरणीय डॉक्टर हमीद सर, मुक्ता मॅडम आणि माझे गुरु डॉक्टर सुनील कुमार लवटे यांच्या समन्वित प्रयत्नातून माझी जी अनुवाद सेतू संस्था आहे तर त्याकडे हा प्रकल्प सोपवला गेला. 2017 अनवरत याचं काम सुरू होतं. हे काम खूप आव्हानात्मक होतं कारण डॉक्टरांची ही पुस्तकं हिंदीमध्ये करताना आम्ही बऱ्याच वेळा गहिवरलो, बऱ्याच वेळाला पेटून उठलो, बऱ्याच वेळेला डोळ्यातून पाणी आलं आणि बऱ्याच वेळेला आम्ही काही वादात पण सापडलो. परंतु आमच्यात एक बळ आलं हे सगळं करत असताना. आणि जेव्हा प्रकल्प हाती घेतला होता तेव्हा बाबा एका वैचारिक कामाची सुरुवात आपण करतो आहे, हिंदीमध्ये नेतो आहे एवढंच माहीत होतं. पण जेव्हा प्रकल्प पूर्ण करत गेलो, आम्ही अनुवादक सगळे जेव्हा संवाद करायचो एक सगळ्यांच्यामध्ये, तेव्हा लक्षात आलं की आपण किती मोठं काम करतो आहे. महाराष्ट्रातल्या ज्ञान म्हणजे समाजाला विवेकवादी आणि विज्ञानाची कास धरायला लावण्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती देणाऱ्या पहिला शहीद असं आपण आदरणीय स्वर्गीय डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचं नाव घेतो आहे म्हणजे आज. तर डॉक्टरांना माझं शतशः नमन, भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आम्हाला हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आणि एक सांगायला मला आवडेल की मध्य प्रदेशातून जबलपूरहून फोन आला की जे पहिलं भ्रमर निरसन पुस्तक आमचं दिल्लीला प्रकाशित झालं होतं त्यावेळेला त्याविषयी एका वाचकांनी खूप छान प्रतिक्रिया मला दिली होती फोन करून. त्यानंतर लखनौवरून एक फोन आला. ॲमेझॉन जे पुस्तक वितरणामध्ये एक चांगलं मार्केटिंग हे समजलं जातं, सेल समजलं जातं, तर त्याच्यावरती रिव्ह्यू जर पाहिले आपण तर या पुस्तकांचे रिव्ह्यू फार चांगले आहेत. वाचकांच्या प्रतिक्रिया या पुस्तकांना खूप चांगल्या आहेत आणि हे काम इथंच न थांबता आता वितरणासाठी आपण सगळेच प्रयत्न करू. या हिंदी पट्ट्यामध्ये जेवढे जेवढे आपले संपर्क असतील तिथे आम्ही करणार आहोत. हे काम आमचं इथं थांबलेलं नाही. मी अगदी आठवणीनं सांगेल की माननीय डॉक्टर हमीद यांचं विवेकाच्या वाटेवर हे पुस्तक सध्या मी करते आहे आणि त्याचंही एक म्हणजे ते पुढचा वारसा त्या कामाचा डॉक्टरांच्या सुरू आहे असंच. तर खूप ही संधी फार मोठी आयुष्यातली, आयुष्य आमचं सार्थकी लागलेलं आहे आम्हा सगळ्या अनुवादकांचं आणि हे काम करण्यामध्ये.
तर आम्हाला ही संधी दिली त्याबद्दल पूर्ण अनिसचे टीम, डॉक्टर सुनुकान लवटे, डॉक्टर गिरीश काशीत जे दुसरे संपादक आहेत या टीमचे, आणि डॉक्टर हमीद मुक्ता मॅडम, या सर्वांच्या आम्ही शतशः ऋणी आहोत आणि आम्ही त्यांच्याबरोबर भविष्यातही काम करू. धन्यवाद. पुस्तकांचं लोकार्पण झालेलं आहे, तरी माननीय अनुवादकारांना विनंती आहे की त्यांनी आपल्या जागेवर स्थानापन्न व्हायचं आहे. यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी चार सुप्रसिद्ध असे पत्रकार आपल्या कार्यक्रमाला लाभलेले आहेत. या चारही पत्रकारांचं मी स्वागत करतो आणि सुरुवातीला त्यांची थोडक्यात ओळख करून देतो. श्रीयुत प्रसन्न जोशी हे खरं त्यांचा आपण परिचय करून देण्याचं काही कारण नाही, ते ह्याच पुण्याचे आहेत. इथंच ते लहानाचे मोठे झाले, इथंच ते शिकले आणि इथेच त्यांना असं वाटलं की आपण पत्रकारिता करावी. ते पत्रकारिता शिक्षण त्यांनी घेतलं आणि सर 2007 पत्रकारितेचं उच्च शिक्षण घेऊन ते पत्रकारितेमध्ये आले आणि ते सर्वसामान्यांचे पत्रकार म्हणून जास्त प्रसिद्ध आहेत. अनेक मीडियामध्ये त्यांचा वावर असतो आणि आपण पाहिलं असेल ते अनेक चर्चांमध्ये, विशेषतः राजकीय चर्चांमध्ये अँकर म्हणून काम करतात आणि खूप मोठ्या मोठ्या दिग्गज लोकांना ते अडचणीत आणतात आणि ऐनवेळेला दुसराच प्रतिप्रश्न किंवा उपप्रश्न विचारून त्यांची बोलती बंद करतात. असे प्रसन्न जोशी अनेक वर्ष ABP माझा, त्यापूर्वी स्टार माझा, त्यानंतर मध्येच जय महाराष्ट्र, आणि असं समजलं की कालपासून ते दिल्ली इथे गेलेले आहेत आणि तिथे दिल्लीचे प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राला तिथल्या बातम्या आपल्याला कळवणार आहेत. असे प्रसन्न जोशी सर यांचं पुन्हा एकदा खास स्वागत. त्यानंतर माननीय अलकाजी धुपकर मॅडम, अलकाजींच्याबद्दल आपल्याला माहितीच आहे की मागे आपल्या पुस्तकाचे गाव या प्रकल्पाच्या गावाला त्या आल्या होत्या आणि तिथे आपल्या कार्यक्रमात त्यांनी सहभाग घेतलेला होता. अलका धुपकर मॅडमला एक छोट्याशा कोकणातल्या गावातून येऊन त्यांनी पत्रकारितेमध्ये अतिशय मोठी प्रगती केलेली आहे. गेली 19 थोडी नाही, गेली 19 म्हणजे 1.5 अधिक काळ त्या पत्रकारितेमध्ये आहेत आणि त्यामध्ये देखील मराठी असेल, इंग्लिश असेल, खरं तर मल्टीमिडिया म्हणायला पाहिजे, त्या प्रिंट मीडियामध्ये असतात, त्या डिजिटल मीडियामध्ये आहेत. आणि अशा अलका धुपकर मॅडम जेव्हा आपल्याकडे येतात तेव्हा त्या नुसत्याच पत्रकार म्हणून येत नाहीत, तर त्या आपल्यापेक्षा जास्त समरसून डॉक्टर दाभोळकरांच्या विचारावर प्रेम करणाऱ्या अशा पत्रकार म्हणून आलेल्या आहेत. आपल्याला माहीत असेल गेल्या वर्षी आपण प्रदर्शन पाहिलं बालगंधर्व रंगमंदिरामध्ये, ते प्रदर्शन अलका मॅडमनी स्वतःच त्यांचे पत्रकार मित्र मैत्रिणी आणि जे जे कॉलेज ऑफ आर्ट्स यातील विद्यार्थ्यांच्या मदतीने त्यांनी हे प्रदर्शन आयोजित केलं होतं, तयार केलं होतं. आणि प्रदर्शन हे डॉक्टर दाभोळकरांच्या विचारावर आधारित किंवा जीवनकार्यावर आधारित असं हे प्रदर्शन होतं. या प्रदर्शनाचं नाव त्यांनी कसोटी विवेकाची वी आर ऑन ट्रायल अशा प्रकारचं प्रदर्शन त्यांनी तयार केलेलं आहे. हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जागोजागी आपण प्रदर्शित करीत आहोत. आत्तापर्यंत 9 दाखवून झालेलं आहे. कालच ते वर्धा या ठिकाणी प्रदर्शित झालेलं आहे, उद्या नागपूरला प्रदर्शित होणार आहे. अशा अलका धुपकर मॅडम ह्या आपल्यामध्ये अतिशय समरसून अशा कार्य करणाऱ्या अशा पत्रकार आहेत. त्या स्वतः जर्नालिझममध्ये PhD करीत आहेत आणि PhDचा विषयसुद्धा अतिशय वर्तमानकालीन असा आहे, आजच्या काळाला लागून असा आहे आणि आपल्याला जास्त ॲप्लिकेबल होईल असा आहे. तो म्हणजे 4 विचारवंतांच्या हत्या आणि भारतीय लोकशाहीवरील परिणाम, यावर त्या PhD करत आहेत. त्याचप्रमाणे त्यांना अत्यंत नावाजलेली
आणि ज्याचं खूप पत्रकार क्षेत्रामध्ये मोठं नाव आहे असे चार पुरस्कार मिळालेले आहेत. त्याच्यामध्ये रामनाथ गोयंका पुरस्कार आहे, चमेली देवी पुरस्कार आहे, एशिया जर्नलिझम फेलोशिप आहे आणि असे सगळे पत्रकार, UNFPA पुरस्कार आहे. आणि हे सगळे पुरस्कार उत्कृष्ट पत्रकारिता हे एकाच ह्याच्यामध्ये बसतात, त्यामुळे प्रत्येक पुरस्काराचं वेगळं वर्णन काही या ठिकाणी करत नाही, नंतर आपल्याला वेळ अपुरा पडेल. अशा अलका दुपकरताई यांचं या ठिकाणी मी पुन्हा एकदा स्वागत करतो. त्याचप्रमाणे अलकाताईंच्या नंतर मध्यभागी बसलेले श्रीयुत आशिष दीक्षित हे देखील खूप मोठे असे पत्रकार आहेत आणि आता त्यांना सिनियर म्हटलं पाहिजे इतके ते मोठे आहेत. आणि BBC वर्ल्ड सर्व्हिस ही जी सेवा आहे BBCची, या सेवेमध्ये ते काम करतात आणि विशेष करून सध्या ते साऊथ ईस्ट एशिया हा रिजनचे ते प्रमुख आहेत. आणि एवढ्या मोठ्या जागेवर जाऊन काम करणे आणि महाराष्ट्राला आणि देशाला बातम्या कव्हर करणे हा नक्कीच आपल्या सगळ्या मराठी माणसांना याचा अभिमान वाटेल अशा उच्च पदावर ते स्थानापन्न झालेले आहेत. हे आशिष सर 2006 पत्रकारितेमध्ये आहेत आणि यांना हरोड विद्यापीठाची फेलोशिप मिळालेली आहे. ही सगळ्यात मोठा पुरस्कार आहे, तेवढा सांगितला, छोटे मोठे पुरस्कार सांगत नाही. त्यांनी जे काम केलेले आहे आत्तापर्यंत ते IBN लोकमत आणि BBC मराठी आणि द क्विंट इत्यादी वाहिन्यांवर त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर माननीय प्रतीक सिन्हा हे या ठिकाणी आहेत, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि त्यांच्याविषयी 2 म्हणजे ते मुळात इंजिनियर आहेत आणि ते सुद्धा सॉफ्टवेअर इंजिनियर, त्या क्षेत्रात गेलं तर कोटीच्या किमतीमध्ये त्यांना पॅकेजेस मिळतात. पण ह्या सिन्हा सरांनी आपल्या वडिलांप्रमाणेच जनजागृती आणि विचाराचा प्रसार करणे अशा प्रकारचं जे कंकण आहे ते आपल्या हाती बांधलेलं आहे आणि सॉफ्टवेअरचं काम अनेक वर्ष करून ते आता पत्रकारितेकडे वळलेले आहेत. आणि पत्रकारितेमध्ये सुद्धा त्यांनी सुरुवातीला एक पॉलिटिकल ब्लॉग लिहायला सुरुवात केला आणि त्याच्यामध्ये 2013 गुजरात सरकारचं मिस गव्हर्नन्स या विषयावर त्यांनी प्रकाशझोत टाकून आपलं काम सुरू केलं. त्यांनी अल्ट न्यूज नावाचं फेक न्यूजच्या विरुद्ध काम करणारं एक वेबसाईट तयार केली आणि ह्या वेबसाईटचं मुख्य उद्देश म्हणजे लोकांनी खोट्या बातम्या देऊ नयेत. आणि आपल्या सगळ्यांची त्यांनी सोय केली, लाखो कोट्यवधी लोकांची सोय केलेली आहे की एखादी आलेली बातमी खरी आहे का खोटी आहे. आपण अल्ट न्यूजच्या वेबसाईटवर जायचं आणि तिथे चेक करायचं आणि आपल्याला कळेल की ही बातमी खरी आहे का खोटी आहे. आणि आज देखील जो परिसंवाद होणार आहे त्या परिसंवादामध्ये फेक न्यूज हे आपल्यासमोरचं कसं मोठं आव्हान आहे असा एक विषय आहेच आहे. तर त्याच्यातले केवढे मोठे दर्दी आणि कसबी असे पत्रकार आपल्यासमोर आहेत. आशिष प्रत्येक शिन्नासनांनी चुकीची माहिती दिले गेलेला भारत, मिस इन्फॉर्म्ड इंडिया या विषयावर पुस्तक लिहिलेलं आहे की मोना ते त्या पुस्तकाचे सहलेखक आहेत. अशा या सर्व चारही पत्रकारांची थोडक्यात ओळख आणि सर्वांचं मनपूर्वक स्वागत करून मी चौघांनाही विनंती करतो की त्यांनी त्यांच्यासमोर जो परिसंवाद आहे तो म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोनासमोरील सध्याची आव्हाने, त्यामध्ये विज्ञान, बुवाबाजी, राजकारण, फेक न्यूज, चिकित्सेला नकार आणि भावनांचे राजकारण अशी ही आव्हानं आहेत. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक ॲडव्होकेट मुक्ता दाभोलकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. नमस्कार. प्रत्येक 20 ऑगस्टप्रमाणे याही 20 ऑगस्टला ज्या दिवशी डॉक्टरांच्या खुनाला 10 पूर्ण होत आहेत उपस्थित असलेले आपण सर्व विवेकाच्या वाटेवरील सहप्रवासी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आजचे सन्माननीय पाहुणे, आज डॉक्टरांच्या खुनाला 10 होत असताना आपण वैज्ञानिक दृष्टिकोन जो डॉक्टरांच्या कामाचा गाभा होता त्यासमोरील आव्हाने सध्याच्या परिस्थितीतील याविषयी परिसंवाद आयोजित केला आहे. 10 कालखंड हा माणसाच्या आयुष्यामध्ये मोठा कालखंड असतो, देशाच्या समाजाच्या आयुष्यामधला लहान असला तरी.
आणि या काळामध्ये पिढी बदलत असते, तंत्रज्ञान पुढे जात असतं आणि समाजामध्ये त्याचे भरपूर पडसाद उमटत असतात. तर या 10 वर्षामध्ये नक्की वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या समोर नव्यानं कोणती आव्हानं उभी ठाकलेली आहेत याबद्दल आज आपल्याला पत्रकारांच्या सोबत बोलायचं आहे. कारण खरं तर वैज्ञानिक दृष्टिकोन आणि पत्रकार यांचं अतिशय जवळचं नातं आहे. कारण सत्य शोधायचं आणि निर्भीडपणे समोर मांडायचं हे दोघांच्याही कामाचा गाभा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या प्रसारासाठी काम करणारा कार्यकर्ता आणि पत्रकार हा याच गोष्टीसाठी प्रयत्न करत असतो आणि गरज पडल्यास स्वतःला पणाला लावत असतो. त्यामुळे या विषयावरती बोलणं यासाठी आज पत्रकारांचा आम्ही यासाठी विचार केला. कारण अतिशय समकालीन संदर्भ गरजेचे आहेत त्याची चर्चा करताना. अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही एक चळवळ आहे आणि प्रत्यक्ष आयुष्यात काय घडतं आहे त्याला आपल्या क्षमतेने भिडण्याचा प्रयत्न इथला कार्यकर्ता करत असतो. त्यामुळे प्रत्यक्ष आयुष्यात काय घडतं आहे आणि त्याचा आपल्या कामाशी काय संबंध आहे याविषयी बोलणं जास्त महत्त्वाचं वाटतं. या कार्यक्रमामध्ये सुरुवात करताना फक्त मी काही गोष्टींचा उल्लेख करेन की ज्यांनी डॉक्टरांचा खून करून हे सांगायचा प्रयत्न केला की माणूस मारून विचार संपवता येतो, त्यांना आपण सर्वांनी मिळून उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण चळवळ म्हणून, संघटना म्हणून आणि समाज म्हणून देखील यासाठी कार्यरत राहिलेलो आहोत आणि कायम कार्यरत राहू. आज सकाळी मला 6:30 वाजता नांदेडच्या नायगाव इथून फोन आला की ताई आम्ही आत्ता रॅलीसाठी एकत्र जमलेलो आहोत. त्यामुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी या घटना घडत आहेत. कार्यकर्ते अजून एकत्र येऊन निवेदनं देत आहेत की जे वेदनादायी आहे, परंतु रॅली काढत आहेत आणि स्वतःचा निर्धार आणि निषेध व्यक्त करत आहेत. या काळामध्ये या 10 वर्षामध्ये जसं तरुण माणसं प्रेमात पडणं कधीच थांबणार नाही आहे. तुम्ही कुठलेही कायदे आणा, काहीही करा, कोण कुणाच्या प्रेमात पडणार ह्याच्यावरती कुणाचाच जोर चालणार नाही आहे. तशाच पद्धतीनं माणूस स्वतःची बुद्धी वापरून विचार करणं हे देखील कधीच थांबणार नाही आहे प्रेमात पडण्याप्रमाणे. त्यामुळे जेव्हा आम्ही तरुणांशी बोलतो तेव्हा त्यांचा मिळणारा प्रतिसाद हा कायमच उत्साहवर्धक असतो. आणि जसं 20 ऑगस्टला सोबत उभे असलेले लोक चळवळीतल्या कार्यकर्त्याचं बळ वाढवतात, तसेच हे तरुण की जे स्वतःहून विचार करू मागत आहेत, तुम्हाला शोधत येत आहेत, फोन करत आहेत, हे देखील चळवळीतल्या कार्यकर्त्याचं बळ वाढवतात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे काम जसं डॉक्टर म्हणायचे तसं की हे दशकांच्या नाही तर शतकांच्या भाषेत या कामाचा हिशोब मोजला पाहिजे. त्यामुळे या उर्मीनं आज हे काम चालू आहे. आजच 20 ऑगस्ट रोजी जादूटोणा विरोधी कायदा जो डॉक्टरांच्या खुनानंतर मंजूर झाला त्याला त्याच्या प्रचार प्रसारासाठी अनिसने जी यात्रा काढलेली आहे त्या यात्रेच्या चांगल्या सजवलेल्या गाडीला हिरवा झेंडा दाखवण्यात आला आणि आता महाराष्ट्रामध्ये 90 दिवस ही गाडी फिरेल. नंदिनी जाधव, प्रशांत पोद्दार या गाडीबरोबर फिरणार आहेत. आमच्यापैकी इतरांना शक्य असेल तसे आम्ही तिथे जाणार आहोत सर्व कार्यकर्ते आणि या कायद्याचा प्रचार प्रसार करणार आहोत. 1000 गुन्हे या कायद्याखाली महाराष्ट्रात दाखल झाले. मला एक सांगायला आवडेल की कर्नाटकामध्ये हा कायदा झाला, 6 वर्ष त्याला झाली, परंतु मी चौकशी केली तेव्हा कळलं की एवढे गुन्हे कर्नाटकात नाही दाखल झाले. मला वाटतं याचाच अर्थ असा आहे की महाराष्ट्रामध्ये चळवळ चालू आहे आणि महाराष्ट्रामध्ये अनेकांना, कार्यकर्ते सोडून पण अनेकांना, पोलिसांना सुद्धा काही प्रमाणात आपली ही जबाबदारी वाटते की याला आपण प्रतिसाद दिला पाहिजे. परंतु पोलिसांचं प्रशिक्षण देखील पुरेसं झालेलं नाही. जे दक्षता अधिकारी म्हणून नेमलेले आहेत ते स्वतःची जबाबदारी अजून ओळखून पार पाडत नाही आहेत. महत्त्वाचं म्हणजे या कायद्याचे नियम 10 वर्ष झाले तरी झाले नाही आहेत. त्यामुळे आपल्याला निश्चित हे नियम होणं आणि अधिक जोमानं कायद्याची अंमलबजावणी करणं ही गोष्ट देखील पार पाडायची आहे. अजून सगळ्यांना एका गोष्टीबद्दल 20 ऑगस्टला तरी निश्चित जाणून घ्यायचं असतं, ते म्हणजे डॉक्टरांच्या खुनाच्या ट्रायलबद्दल. तर डॉक्टरांच्या खुनाची ट्रायल जवळपास संपत आलेली आहे. अजून काही महिन्यांमध्ये प्रत्यक्ष खटला खुनाच्या तपासाचा संपेल. परंतु सूत्रधार सापडलेला नसणं ही वेदना आणि याचा धोका देखील, ही नुसती वेदना नाही आहे तर याचा धोका देखील आहे.
तर हा समाजामध्ये अजून बरकरार आहे, कायम आहे. आणि हा लक्षात घेऊन सुप्रीम कोर्ट, जेव्हा हायकोर्टनी या केसचं मॉनिटरिंग थांबवलं तेव्हा आपण सुप्रीम कोर्टात गेलेलो आहोत, की ज्यामध्ये सुप्रीम कोर्टाने, तुम्ही पेपरामध्ये वाचलं असेल, 18 तारखेला 2 दिवसापूर्वी असं सांगितलेलं आहे की या चारही केसेसचे जे धागेदोरे एकमेकात गुंतलेले आहेत आणि त्यांचा एकमेकांशी जो संबंध आहे, कलबुर्गी, लंकेश, पानसरे आणि दाभोलकर, ह्याचे संदर्भातले पुरावे आमच्यासमोर ठेवा. म्हणजे जोपर्यंत सगळ्या केसेस सॉल्व होत नाहीत तोपर्यंत एका केसचा तपास देखील पूर्णतः थांबवणं शक्य नाही, या दिशेनं हा विचार जातो. तर या सगळ्या काळामध्ये निश्चितच काहीच घडलं नाही असं अजिबात नाही. 17-18 ऑपरेटिव्स जे या संघटनेबरोबर काम करतात ते तुरुंगात गेले. 7 वर्ष गौरी लंकेशच्या खुनानंतर साधारणपणे 6 वर्ष झाली. 6 वर्ष अशा प्रकारची घटना घडली नाही या कारणामुळे. परंतु ती घडणारच नाही असं नाही जर का सूत्रधार पकडले गेले नाहीत तर. त्यामुळे हे सूत्रधार पकडले जाणं या गोष्टीसाठी देखील आवश्यक आहे, न्यायासाठी जसं आवश्यक आहे तसं. तर कामाबद्दल मला थोडंसं या निमित्ताने बोलायचं होतं, केसबद्दल सर्वांना जाणून घ्यायचं होतं त्यामुळे त्याबद्दल बोलायचं होतं. अनिसच्या कार्यकर्त्यांनी या 10 वर्षात दाखवलेला विवेक, म्हणजे कुणीही अर्थातच जेव्हा भावना तीव्र होत्या त्या काळात देखील एकही दगड उचलला नाही, जेव्हा आरोप होत होते तेव्हा अविवेकी भाषा वापरली नाही, स्वतःची जेव्हा अंतर्गत काही त्रास होत होते तेव्हा देखील स्वतःची इमेज राखण्यासाठी जाहीरपणे भांडणं, वादविवाद करणं नाकारलं. त्यामुळे मला वाटतं ही एक जीवनधारणा आहे की ज्यानुसार पुढे जाण्याचा आपण सगळेजणं प्रयत्न करत आहोत. आपण एका बिरादरीतले सदस्य आहोत आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये यापुढील काळामध्ये हे काम आपल्याला करायचं आहे याची जाणीव होती आहे. परंतु डॉक्टर दाभोलकर म्हणायचे तसं, ते म्हणायचे तरुणांशी बोलताना की मला या कामात मज्जा येते म्हणून मी हे काम करतो. आनंद हा शब्दसुद्धा ते वापरायचे नाहीत, मज्जा हा शब्द ते वापरायचे. त्यामुळे आपण सगळेजणं इथे बसलेलो कुठेतरी आपल्याला ही मज्जा येते म्हणूनच हे पत्रकारिता करतायत. आपण ऐकलं प्रतीक सिन्हांच्या बाबतीत की वो सॉफ्टवेअर इंजिनियर है फिर भी ये कर रहे हैं, तो ये उनका जुनून है, ये होना चाहिए ऐसे उनको लगता है, पर उसमें उनका दिल भी लगता है. तो हम सबका दिल इन चीज़ों में लगता है, ये मेरे ख्याल से आपण अनुभव आपण अभिमानानं स्वतःला सांगण्यासारखी ही गोष्ट आहे. त्यामुळे आजच्या विषयाकडे वळूया, जिथं वैज्ञानिक दृष्टिकोन आणि पत्रकारिता यांचं मूलभूत मूल्य सत्यशोधन हे एकच आहे, त्याच्याबद्दल विचार करूया. धन्यवाद. धन्यवाद ॲडव्होकेट मुक्ता. यानंतर मी जो आपला आजचा मुख्य कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमास सुरुवात करण्याविषयी विनंती माननीय प्रसन्नजी यांना करतो. त्यांनी त्यांच्या समवेत आहेत त्या तीनही पत्रकारांची मुलाखत या ठिकाणी घ्यावी आणि विषय मगाशी सांगितल्याप्रमाणे वैज्ञानिक दृष्टिकोनासमोरील आजची आव्हाने. तर मी प्रसन्न जोशींना विनंती करतो, आपण अलकाजी, आशिषजी आणि विवेकजी यांच्या, या पत्रकारांच्या, प्रतीक शिंदा यांच्या मुलाखती घ्याव्यात. धन्यवाद. नमस्कार. आपल्यासोबत एक आपले पाहुणे हे हिंदी भाषी आहेत त्यामुळे मध्ये मध्ये मी हिंदीमध्ये सुद्धा बोलेन, एखादा प्रश्न त्यांना विचारताना हिंदीमध्ये असेल आणि तेही अर्थातच हिंदीमध्ये बोलणार आहेत, मध्ये इंग्रजी शब्दांचा सुद्धा उपयोग होईल असं त्यांनी सांगितलेले प्रयोग होईल. सगळ्यांचा परिचय झालेला आहे त्यामुळे तिथे आता वेळ देण्याची आवश्यकता नाही आहे. आजचा विषय जो सांगण्यात आलेला आहे हा फार इंटरेस्टिंग आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन आणि पत्रकारिता जो मगाशी मुक्ताने पण सांगितला आणि आत्ता निवेदकांनीसुद्धा सांगितलेला आहे, एक अंधश्रद्धा निर्मूलन म्हटलं की जादूटोणा बाबा बुवा बाजी आणि त्याला विरोधात आणि मग विवेकी विचारांचा जागर असं एक साधारण आपलं समीकरण आहे आणि त्यानुसार काम चालतं आणि ते खरंही आहे. आतापर्यंत आपण याच वातावरणात वाढलो की बाबा बुवा बाजी असते, काहीतरी तंत्रमांत्रिक करण्याचा प्रयत्न होतो आणि लुबाडणूक होते. मग कळायला लागलं अरे नाही, याच्याही पलीकडे आणखी आहे, मग आता नवीन काय स्वरूप आहे. तर चुकीच्या धारणांवरची श्रद्धा आहे, चुकीच्या बातम्यांवरचा, फेक न्यूजवरचा विश्वास, अंधविश्वास, ही पण एक वेगळा फिनॉमिना असणार आहे. आणि आता तर आपण ज्या आमदाराला मतदान करतो तो आपल्याच त्याच पक्षाचा राहील याची सुद्धा गॅरंटी नाही, तोही अंधविश्वास आहे. म्हणजे कालचा ज्याला मतदान केलेलं आहे, म्हणजे आतापर्यंत हा विश्वास आपल्याला घटनेने दिला होता की तुम्ही मतदान करायचं असतं, ॲडल्ट फ्रँचाईज आपल्याकडे आहे, मतदान केलं की तो तुमचा आमदार असतो, तो त्या पक्षाला रिप्रेझेंट करतो,
पण आता तो त्या पक्षाचा राहणार आहे का आणि तो पक्ष तरी एक राहणार आहे का, हे जे आतापर्यंत आपला धारणा होती विश्वास ती अंधविश्वास असतो याचं एक आपल्याला हा अंधविश्वास आपल्या राजकारण्याने आपला तोडलेला आहे यासाठी त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आणि आता आपण पुढच्या आपल्या विषयाला सुरुवात करूया. सो पहिल्यांदा तर मी या तिघांना एक बेसिक ज्याला आपण चर्चेसाठी डायस ओपन करणं म्हणतो त्या दृष्टीने मी प्रतीक सिन्हांपासून सुरुवात करेन. सो प्रतीकजी बात यह है कि जिस वक्त को हम इनहेरिट कर रहे हैं, जो हमारा अभी सराउंडिंग पूरी एनवायरनमेंट है, जिस तरीके की पॉलिटिकल प्रेशर्स हैं, फिर वो सामाजिक हो सांस्कृतिक भी हैं, हम देख रहे हैं यूनिवर्सिटीज़ में क्या हो रहा है, हम देख रहे हैं कि कहीं पे कोई सिर्फ इतना कह देता है कि भैया आपका पॉलिटिशियन पढ़ा लिखा होना चाहिए, होना ही है नहीं होना चाहिए, और फिर उसे निकाला जा रहा है. बाकी बहुत सारी चीज़ें पूरी लिस्ट यहाँ पर बताई जा सकती है. तो इस वक्त में जिस बात की हम कर रहे हैं वैज्ञानिक दृष्टिकोण, वो वैज्ञानिक सिर्फ साइंस नहीं होना चाहिए, वो विवेकवादी दृष्टिकोण है, वो प्रागतिक दृष्टिकोण है, वो मॉडर्न दृष्टिकोण है. आप इस परिसर में इस वातावरण में खुद को कैसे पाते हो और क्या सोचते हो? तो ये जो ऑल्ट न्यूज़ का काम है जो हम लोग करते हैं, और ये आइडिया एक्चुअली पुराना है कि फेक न्यूज़ को डीबंक करते हैं. लेकिन मेरी प्रेरणा उधर से आती है कि मैं बचपन से जो बड़ा हुआ तो मेरे को एक नॉन रिलीजियस साइंटिफिक आउटलुक एक फैमिली मिला जिसमें मैं बड़ा हुआ. और जब बाहर स्कूल में जाता, स्कूल के बच्चों से बात करता, तो एक ही चर्चा होती थी कि यू नो अलग अलग अंधश्रद्धाओं के बारे में. लेकिन अभी तो ऐसा समय आ गया है, तब इश्यूज पे बात हो सकती थी जब मैं बड़ा हो रहा था जब. लेकिन अभी ऐसा एक समय आ गया है कि आप इश्यूज पे बात, जो सेंसिटिव इश्यूज पे बात करना बहुत मुश्किल हो गया है, क्योंकि हम लोगों ने जो डिस्कोर्स को एक ऐसे लेवल पे ला दिया, पॉलिटिकली लोगों ने डिस्कोर्स को एक ऐसे लेवल पे ला दिया है कि आप जो नुआंस को क्या बोलते हैं हिंदी में, हाँ, जो बारीकियाँ, जो बारीकियाँ होती है उसके बारे में आप बात नहीं कर पाओगे, आपको वो छोड़ के बाकी सब बात करना होगा. तो जैसे अभी रिसेंटली कर्नाटका में जो हुआ था, जो बुरखा बैन की, बच्चों को पढ़ाई, लड़कियों को पढ़ने नहीं दिया जा रहा है अगर वो लोग बुरखा पहने. अभी वहाँ ये इशू के बारे में बात कर ही नहीं सकते, रिलीजियस कंजर्वेटिज्म के बारे में वहाँ बात नहीं कर सकते, क्योंकि हम लोग जानते हैं कि ठीक है, हाँ, बुरखा इज़ अ सिंबल ऑफ रिलीजियस कंजर्वेटिज्म, लेकिन उसके बारे में बात कर ही नहीं सकते, क्योंकि यहाँ आप बचा रहे हो बच्चों के पढ़ने का राइट, जो पढ़ने का राइट ले लिया जा रहा है. तो हर चीज़ में जो इशू को इतना पोलराइज कर दिया गया है, कोई भी इशू आप लो, कि उसमें जो बारीकियाँ होती है उसके बारे में बात कर ही नहीं सकते हैं. तो मेरा तो यही मानना है कि हम लोग सबको वो जो एक स्पेस जो हम लोग लूज कर चुके हैं उसको रिक्लेम करने की ज़रूरत है, वही मेरा मानना है. हर महत्व साहब, हफर हा फार महत्त्वाचा मुद्दा होता. म्हणजे आपण बघतोय की दाभोळकरांच्या संपूर्ण कारकिर्दीदरम्यान आणि आपण सुद्धा म्हणजे अशा प्रागतिक विचारांचे लेख सरळ सरळ पेपरमध्ये यायचे, बोवाबाजीवरती अंधश्रद्धांवरती प्रहार करणारे लेख सरळ सरळ यायचे. पण आता एक सेल्फ कंडिशनिंग ज्याचा ते उल्लेख करत होते की अरे नाही याला जरा बाजूला, अरे नाव नका घेऊ, अरे त्याच्या गोष्टीवरती बोलू नका, आणि मग त्या गोष्टी मेनस्ट्रीम व्हायला लागल्या आणि आता त्या प्रस्थापित धारणा झाल्या की त्याला स्पर्श करणं अवघड होऊन जातो. अशा काळात दाभोळकरांचं आणि अन्नीचं काम चालू आहे. मी अलकाकडे जातो. अलकाच्या बाबतीत एक मगाशी जो मुक्ताने पण उल्लेख केला, 10 वर्ष झाली, बातम्या होतात, माणूस तेवढ्यापुरता अग्रलेख लिहिले जातात, लेख लिहिले जातात, पण नंतर 10 वर्ष एक हाती तिने त्याचं रिपोर्टिंग ॲज अ मिशन सारखं कायम ठेवलं, त्याच्यावर तिचं प्रेझेंटेशन पण आहे, कधीतरी आपल्याला संधी मिळेल ते प्रेझेंटेशनही बघता येईल, आणि एका प्रदर्शनाचं सुद्धा ती आयोजन करत असते. मी अलकाकडे जातो. अलका, जो आपल्याला आता मुद्दा दिलेला आहे, या अशा काळामध्ये सेल्फ कंडिशनिंग, सोशल कंडिशनिंग चालू असताना, तुमचे प्रतीक आणि रिवायवलिझमचा आता दौर सुरू असताना, अशा वेळी विवेकी विचार पत्रकारांनी, आणि पत्रकार विवेकी असतील तर ते समाजापर्यंत विवेकी नेतील, आव्हानं काय बघतेस तू? खूप मोठी आव्हानं आहेत. सगळ्यात आधी थँक्यू या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी दिली, आणि माझे विचार, कारण अनेक सिनियर लोक इथे आहेत आणि तरी आमचे विचार तरुणांचे म्हणून ऐकण्याची तयारी तुम्ही दाखवली त्याबद्दल. आत्ता परिस्थिती अशी आहे की
जे पत्रकार सत्य मांडतात किंवा प्रोपोगंडाला चॅलेंज करतात किंवा सत्य बाजू मांडतात, ज्याला आता दुर्दैवाने दुसरी बाजू म्हणावी लागते कारण पहिली बाजू तुम्ही सगळे वाचतच असाल, ती कोणाची आहे ही आपल्याला माहिती आहे, ती सत्तेत असलेल्यांची आहे आणि कायमच पत्रकारिता बाय व्हर्च्यू जे सत्तेमध्ये आहेत एस्टॅब्लिशमेंटला चॅलेंज करणारी असते. पण आता ते करणं म्हणजे तुम्ही देशद्रोही आहात असा ठपका तुमच्यावर ठेवला जातो आणि अशा काळामध्ये तुमची नोकरी वाचवायची, तुमची व्यक्तिगत सुख चैन याची लालसा पूर्ण करायची, तुमच्या कुटुंबाचं हित बघायचं का, तुमचा जो आतला आवाज आहे त्याच्यावर विश्वास ठेवायचा का, तुमच्या बरोबरचे सहकारी ज्या वेगाने प्रगती करतायत तिकडे जायचं का, देश सोडून जायचं, कारण कितीतरी लाख लोक आत्तापर्यंत गेले आहेत. तर पत्रकारांपुढे हे सगळे पर्याय आहेत, तुम्हाला काय करायचं आहे. बाकीचे पर्याय तुलनेने सोपे आहेत पण इथे राहून मेनस्ट्रीम माध्यमांमध्ये पत्रकारिता करणं, न्यूजपेपरमध्ये असेल किंवा कुठल्याही मेनस्ट्रीममध्ये, ही खूप जास्त चॅलेंजिंग आहे असं मला वाटतं. याचं कारण असं आहे, आल्ट न्यूज में अगर मैं काम करती आज तो मुझे कुछ चॅलेंज नाही रहता. वहाँ पे जुबेर है, यहाँ पे प्रतीक सिन्हा जी है, यहाँ पे ऐसे लोग है जो मुझे सपोर्ट करेंगे. पण जे लोक अगदी मी म्हणेन गाव पातळीपासून, आज मी अलका दुपकर तुम्ही मला इथे बोलावलं आहे, आशिषला, प्रतीक आणि प्रसन्नला बोलावलं आहे, असे कितीतरी बिनचेहऱ्याचे पत्रकार आहेत ज्यांना भले आमच्या एवढी समज नाही आहे किंवा आर्टिक्युलेशन नाही आहे पण ते काम करतायत कारण त्यांना कळतं आहे काहीतरी चुकीचं होतं आहे आणि ते मांडलं पाहिजे असं. तर त्यांच्यावरची आव्हानं खूप मोठी आहेत. बदली केली जाते म्हणजे मी आता नावं घेत नाही कारण की या व्यासपीठावर केलेल्या चर्चेतून कोणाला नोटिसा जाव्यात असं मला वाटत नाही. तुम्ही या सगळ्या बातम्या गुगल करू शकता. कोणी मंत्र्यांनी बिल भरलं नाही याची बातमी छापली तर त्या रिपोर्टरची बदली केली जाते. केंद्रातल्या मंत्री पत्रकार जो प्रश्न विचारतोय, बेसिक क्वेश्चन विचारतोय जे आमचं काम आहे ते करतोय, त्याला थ्रेटन करते की तुझ्या मालकाला मी संपर्क साधेन, त्याची नोकरी किंवा त्याचा म्हणजे त्याला कंपनी डिसओन करते. या गोष्टी जेव्हा डे टू डे लाईफमध्ये घडत आहेत त्यावेळी मेनस्ट्रीममध्ये त्या न्यूजरूममध्ये उभं राहून ज्यावेळी समोरचे व्यक्ती प्रपोगंडा करत आहेत तेव्हा त्याला चॅलेंज करणं की नाही ही बातमी आपण करता नये. आज मुस्लिम विरोधाच्या बातम्या खूप सोप्या पद्धतीने खपवल्या जातात. आज अंधश्रद्धेच्या बातम्या असतील, आज भुवाबाजीच्या बातम्या असतील, आज फसव्या विज्ञानाच्या ज्याला सुडो सायन्स किंवा छद्मविज्ञान आपण म्हणतो, या सगळ्या बातम्या मेनस्ट्रीम करून त्याला एक शुगर कोटिंग बातमीचं किंवा काहीतरी आंतरप्रनरशिपचं देऊन तुमच्या आमच्या पेपरमध्ये दिल्या जात आहेत ज्या अंधश्रद्धा आहेत असंही आपल्याला वाटत नाही. आता थोडंसं मागे जाऊया. मी मगाशी येत असताना पुलित्झर सेंटरचा एक रिपोर्ट वाचत होते. कोरोनिलचं नाव तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, ऐकलं नसेल त्यांनीच हात वर करा. सगळ्यांनी ऐकलेलं आहे कोविडच्या काळामध्ये कोरोनिल हा एक उत्कृष्ट उपाय आहे असं आपल्या सगळ्यांना सांगण्यात आलं. आज पुलित्झर सेंटरच्या एका फ्रेंच रिपोर्टरने केलेली बातमी अशी आहे की या काळामध्ये टेन्स ऑफ मिलियन्सचं प्रॉफिट कोविडच्या काळामध्ये रामदेव बाबा यांच्या कंपनीने मिळवलं. जे औषध खरं कोविडवरचं औषधच नव्हतं पण त्याचं मार्केटिंग असं करण्यात आलं. तर हे जे मार्केटिंग आहे, हे जे शुगर कोटिंग आहे, हे आपलं चॅलेंज आहे. ते शुगर कोटिंग आपल्याला ओळखता आलं पाहिजे की तुम्हाला त्या गोळीबंद जे काही आवरण आहे त्याच्यातून नेमकं काय पुरवलं जातं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं चर्चेत पुढे वेळ मिळेलच आणि मी माझे मुद्दे मांडीन. पण या कंडिशनिंग जे पत्रकार काम करत आहेत तर तुम्ही काय केलं पाहिजे, म्हणजे आमची चॅलेंजेस आम्ही तुम्हाला सांगितली. आज असं पण एक सगळ्याला काळा गोरा रंग देण्याची प्रथा आपल्या समाजामध्ये आहे त्यामुळे मेनस्ट्रीमचं सगळंच वाईट आणि अल्टरनेट मीडिया सगळा चांगला आहे ना, ऐसा बोला जाता है. पूरा मेनस्ट्रीम खराब है और पूरा अल्टरनेट मीडिया अच्छा है. तो मैं ये कहना चाहूँगी इस व्यासपीठ से क्योंकि मैं गए 2 decades से मेनस्ट्रीम में काम कर रही हूँ. मेरे जैसे बहुत सारे जर्नलिस्ट हैं, उनकी आवाज़ आज के ज़माने में अल्टरनेट मीडिया इतनी बुलंद नहीं है, लेकिन इसका ये मतलब नहीं है कि पूरा मेनस्ट्रीम मीडिया का पत्रकार वर्ग खराब है. बहुत सारे जर्नलिस्ट है जो अपने अपने तरीके से काम कर रहे हैं. तर हे जी माध्यमं आहेत, हे जी चॅलेंजेस आहेत, ती वाचक म्हणून तुम्ही समजून घ्या. आणि तुम्ही काय सबस्क्राईब करता, तुम्ही कोणत्या गोष्टी सबस्क्राईब करता हे बघणं ही तुमची जबाबदारी वाचक म्हणून, प्रेक्षक म्हणून असणार आहे. तुम्ही जर अशा गोष्टी सातत्याने सबस्क्राईब करत असाल ज्या गोष्टी तुम्हाला हे सगळं ज्याच्या विरोधात आपण लढतोय हे सगळं खूप छान पद्धतीने देते, मग ते रील्सच्या माध्यमातून इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर्स देत असतील, ट्विटरच्या माध्यमातून
छान छान कपडे घालून कोणीतरी प्रमोटेड पद्धतीने जाहिराती देत असतील तर तुम्ही काय करताय हे बघणं प्रेक्षक म्हणून तुमची देखील जबाबदारी आहे. मला असं वाटतं सगळा दोष पत्रकारांचा नाही आहे, कारण पत्रकारांच्या वर पत्रकारिता चालते कशी, तर आपल्या देशामध्ये मालक आहेत, रेव्हेन्यू सिस्टीम आहे, कदाचित आशिष दीक्षित त्यावर बोलेल किंवा त्याने बोलावं असं मी म्हणेन, मालक असतात, रेव्हेन्यू सिस्टीम असते जी पॅरलल असते. आमचं काम हे रिपोर्टिंग पुरतं मर्यादित आहे, आमचं काम हे पेपर छापणं नाही आहे, पेपरात काय छापलं जातं याचे डिसिजन्स पत्रकारांच्या हातात नाही आहेत. त्यामुळे तुम्ही उठसूट सर्व मेनस्ट्रीम पत्रकारांना काळ्या रंगामध्ये रंगवू नका. हे सगळे चॅलेंजेस समजून घेत असताना आपण ही गोष्ट समजून घेऊ आणि उर्वरित जे मुद्दे आहेत ते नंतर बोलेन मी पुढच्या प्रश्नात. हा मुद्दा अलकाचा मुद्दा महत्त्वाचा होता, त्याला आणखी एक जोडून एक आपला व्यवस्थेवरती एक विश्वास असतो, एक बेसिक विश्वास आहे. माणूस हा मुळात विश्वास ठेवणारा प्राणी आहे. मी इकडनं चालत असताना स्टेज कोसळणार नाही हा माझा इतका इनहेरिट विश्वास आहे की आता तो इन्स्टिंक्ट लेवलला बदललेला आहे. अशाच प्रकारचे विश्वास आपल्या व्यवस्थेवर असतात, कायद्यांवरती असतात. पण गेल्या काही काळामध्ये असे कायदे येतात की जे तुमच्या प्रायव्हसीला, डेटाला आणि अनेक गोष्टींना वळसा घालणारे आहेत. एकीकडे आपण म्हणतो डिकोलोनायझेशन, पण त्याचप्रमाणे आलेले कायदे नवीन ड्रॅकोनियन रूल तर ठरणार नाहीत ना. आणि या गोष्टीला प्रश्न विचारणं म्हणजे सुद्धा राष्ट्रप्रेम आणि सत्ताकारण प्रेम किंवा सत्ताधारी प्रेम या एक गोष्टी आहेत. अशा प्रकारच्या नॅरेटिव्हला पुन्हा हा एक अंधविश्वास असतो, त्याहीबद्दल पुढे बोललं जाईल. मी आशिषकडे जातो. आशिषने आयबीएन लोकमतला काम केलेलं आहे, ज्याचे संपादक निखिल वागळे होते आणि वस्तुतः आज ते इथे असणं अपेक्षित होतं, पण एका आजारपणामुळे ते नाही येऊ शकले. सो आशिष, तू आयबीएन पासून आता बीबीसीला आणि बीबीसीच्या इंटरनॅशनल सर्व्हिसेसला आहे. हा जो व्ह्यू तुला मिळालेला आहे महाराष्ट्र, त्यानंतर दिल्ली आणि आता एक मोठा आणखी परीघ जगभराचा जरा थोडासा अंदाज घे. तू इस्रायलमधल्या एका आंदोलनाला सुद्धा कव्हर केलं, तू आता ब्रिटन, तू तुझ्या फेलोशिपसाठी US सुद्धा होता. राईज ऑफ राईट आहे आणि एक काळ होता की आपण राईट विंग आहोत हे राईटवाले पण नीट म्हणत नव्हते, आणि आता रीड इंडिया राईट म्हणेपर्यंत आता ते गेलेले आहे, विच इज फाईन, त्यांना म्हणायचा अधिकार आहे. माझा प्रश्न असा आहे की तो राईज आम्ही म्हणतो तेच राईट आहे हा राईट, आणि ह्याचा विश्वास अंधविश्वासापर्यंत परावर्तित होऊन लोकांपर्यंत पोहोचतोय, याकडे तू लोकल टू ग्लोबल कसं पाहतोस? सगळ्यात आधी तर आपल्या सगळ्यांना तरुण म्हटलंय आयोजकांनी, त्याबद्दल त्यांचे आभार. आहोतच, म्हणजे कसं आहे, दोन जणांचे केस पिकले, दोघांचे केस गेले, तरी पण आपण तरुण आहोत यावर त्यांनी डोळस श्रद्धा ठेवली आहे. सो त्याबद्दल आयोजकांचे आभार. पण गमतीचा भाग बाजूला, तुला काही म्हणायचं आहे का? काही म्हणायचंच नाही, मी खालीच बघत होतो. मला असं वाटतं की तू जो प्रश्न विचारलायस त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. त्याच्या काही म्हणजे सुरुवातीच्या भागाचं उत्तर द्यायचा मी आत्ता प्रयत्न करतो, पुढे आपण सविस्तर बोलूच. मला पूर्वी असं वाटायचं की हा जो काही प्रॉब्लेम आहे हा महाराष्ट्रात खूपच वाढला आहे. मग दिल्लीला गेलो आणि मला असं वाटलं अरे बापरे भारतात फारच वाढलं आहे. आणि मग शिक्षणाच्या आणि नोकरीच्या निमित्ताने ज्यावेळेस वेगवेगळ्या देशांमध्ये आता फिरता येतं आहे त्यावेळेस असं लक्षात येतं आहे की या सगळ्यांमध्ये एक समान धागा आहे. आणि जे भारतात होतं आहे, जे अमेरिकेत होतं आहे, जे युरोपात होतं आहे, जे ब्राझीलमध्ये होतं आहे, इस्रायलमध्ये होतं आहे, तुर्कस्तानात होतं आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये खूप समान धागे आहेत. आणि ते आपण समजून घेणं आवश्यक एवढ्यासाठी आहे कारण की आता पूर्ण जग इंटरकनेक्टेड आहे. फक्त इंटरनेटमुळेच आपण एकमेकांशी जोडलो गेलो नाही आहोत, तर आता दळणवळणाचे बाकी पण सगळे मार्ग खूप सोपे झाले आहेत. आत्ता आपण दिस इज नॉट अफगाणिस्तान असं दाखवलं होतं, या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. आणि हा राईज ऑफ राईट आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या सगळ्या धारणांना घेऊन मग ते हे नुसतं राईट नसतं, हे नुसतं अंधविश्वास एवढ्यापुरताच नाही, मग ते त्यांचे लॉजिक पण घेऊन येतात की आम्हाला संतती प्रतिबंधक नियमन नको, आमच्या धर्मसंस्थेला जास्तीत जास्त सूट हवी, मग आमचा मग त्याच्यात वंशवाद बाकीचं सगळं आलं. त्याचा राईज आपल्याला दक्षिण अमेरिकेतसुद्धा बघायला मिळतो, अमेरिकेत आपल्याला बघायला मिळालं आणि बाकीच्या ठिकाणीसुद्धा आपण बघतोय. या सगळ्या दरम्यानच्या काळात हे सगळं होत असताना हे मत तयार होतं, नॅरेटिव्ह तयार होतं, यामध्ये माध्यम संस्थांची मोठी भूमिका आतापर्यंत होती, पण आता मेनस्ट्रीम नाही, आता मासेस मीडियाचे जो की सोशल मीडिया आहे. आणि त्यामुळे झालं आहे असं की बातमी धरायली बाजूला काहीतरी वेगळंच पसरवलं जातं आहे, कुठले तरी वेगळ्या बांगलादेशमधले व्हिज्युअल्स भारतातले दाखवले जात आहेत, काही झालं नाही ते झालं आहे म्हणून दाखवलं जात आहे, त्याच्यात डीप फेक आहे, AI आहे, या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत. अशावेळी महत्त्वाचे ठरतात ते
फॅक्ट चेकर्स आणि फेक बस्टर्स किंवा फेक न्यूज बस्टर्स, आणि ते काम अल्ट न्यूज हे त्याच्यातलं पायोनिअरिंग नाव आहे भारतातलं, त्याची किंमत ते मोजत आहेत. जुबेअरचं आपल्याला माहिती काय करून ठेवलेलं आहे ते, आणि त्यांचं एक दिवस अशा अडचणीतून जात नाही की जी अडचण त्यांनी बघितली नसेल त्या दिवशी. मी प्रतीक आपसे पूछना चाहता हूँ दो चीज़ें. एक तो फेक न्यूज, खास करके भारत में अगर कहा जाए तो बहुत हद तक वो न्यूज़ एक समुदाय विशेष के खिलाफ होते हैं, और भी स्पष्टता से कहूँ तो मुसलमानों के खिलाफ होते हैं. शायद कभी कभार दलितों के, मतलब महाराष्ट्र में उसे दलित नहीं कहा जाता, शेड्यूल कास्ट या शेड्यूल ट्राइब्स के बारे में होता है. तो एक तो ऐसे न्यूज़ फैलते कैसे हैं, इसके ऊपर विश्वास, जो मैं अंधविश्वास कहूँगा, फेक न्यूज़ के ऊपर का अंधविश्वास वो बनता कैसे है, और दूसरा जो कि मेरा निरीक्षण है, क्या ऐसा हुआ है कि हम वही पढ़ना चाहते हैं? अंधविश्वास नहीं है, हम जानते हैं कि ये फेक न्यूज़ है लेकिन हमें पसंद है ये पढ़ना, तो ये टनल विजन कैसी पैदा हो जाती है? ये भैया ये पूरा एनवायरनमेंट क्या है, ये होता कैसे, ये फैलता कैसे है, रीच का खेल क्या है इसमें? आप खूब लोग आता आजकल म्हणतात फेसबुक वरती आमच्या पोस्टला रीचेस मिळत नाही, ये रीच कैसे मिलता है, क्या चल रहा है ये? तो इन्फॉर्मेशन, मेरी ये समझ है कि इन्फॉर्मेशन इकोसिस्टम तीन पिलर्स है. एक जो लोग प्राइमरी इन्फॉर्मेशन क्रिएट कर रहे हैं, एक आपका प्लेटफॉर्म माध्यम जिसके थ्रू इन्फॉर्मेशन फैल रहा है, और तीसरा हम लोग जो हम लोग इन्फॉर्मेशन कंज्यूम कर रहे हैं. तो ये तीन पहलू है. अभी अभी जो लोग पावर में है, दो तीन टाइप के मिस इन्फॉर्मेशन है, फेक न्यूज़ है. एक तो पॉलिटिकल है, आपने जो बताया कि पॉलिटिकल मिस इन्फॉर्मेशन, उसमें भी दो प्रकार के हैं. एक है कि पॉलिटिशियन एक दूसरे के बारे में कुछ कहे, जैसे अभी कुछ दिन पहले एक राहुल गांधी का 9 सेकंड का वीडियो शेयर किया गया था, बोला था कि राहुल गांधी बोल रहे हैं कि लंका को हनुमान ने नहीं जलाया. वो पूरा सेंटेंस था, लंका को हनुमान ने नहीं जलाया, रावण के अहंकार ने जलाया. वो रावण का अहंकार निकाल दिया गया और एक 9 सेकंड का क्लिप डाला गया. अभी 9 सेकंड का जब क्लिप डाला जाता है तो होता क्या है, और इतने लोग साथ में डालते हैं, यानी ये जो कोट एंड कोट हम लोग इन्फ्लुएंसर बोलते हैं सोशल मीडिया पे, जो काफ़ी लोग पैसों के लिए करते हैं, मैं जानता हूँ कि लोग पैसों के लिए करते हैं, और एक एक ट्वीट या एक एक फेसबुक पोस्ट या एक एक इंस्टाग्राम पोस्ट का काफ़ी पैसा मिलता है, तो वो लोग सब मिलके एक इन्फॉर्मेशन डालेंगे. ठीक है, तो ये हो गया इन्फॉर्मेशन प्रोड्यूसर्स कि एक ही चीज़ उन लोगों को बोला गया, और फाइनेंशियली कुछ कुछ लोग पॉलिटिकल आइडियोलॉजी के लिए भी डालते हैं, मगर काफ़ी जो प्रोमिनेंट लोग हैं वो लोग यूजुअली एक फाइनेंशियल इंसेंटिव, कोई एक इंसेंटिव होता है जिसके लिए वो लोग डालते हैं. अभी आप इतने एक साथ इतने लोग डालेंगे, और क्योंकि एक एक इंसान का जो भी कुछ एक्स रीच हो, एक क्रिटिकल मास चाहिए सोशल मीडिया पे कि इतने लोग साथ में डालेंगे तो बाद में उसका स्प्रेड होगा. वो एक दो जन डालने से नहीं होता है, क्रिटिकल मास प्रोड्यूस होना होता है. तो पहले ये होगा कि क्रिटिकल इंश्योर किया जाएगा कि क्रिटिकल मास प्रोड्यूस होता है, और उसको सोशल मीडिया के अलग अलग फॉर्म में आप डालेंगे, इंस्टाग्राम पे डालिए, ट्विटर पे डालिए, व्हाट्सएप पे डालिए, सब जगह डालिए. अभी आता है माध्यम. माध्यम क्या करता है, ये जो आप टनल विजन की बात कर रहे हैं, ये फ्लैट अर्थ थियरी की बात कर रहे थे, आपने बोला कि कैसे US के इक्विलेंट ऑफ इंडियन पार्लियामेंट में लोग घुस गए थे. अभी आप सोचिए कि इंडियन पार्लियामेंट में घुसना ये सोच के कि कोई एक इलेक्शन हार गया, एक कन्विक्शन चाहिए होता है ना, ऐसे तो नहीं घुस जाएंगे. तो वो कन्विक्शन कैसे पैदा होता है कि इतना कन्विक्शन है कि इतने सारे हजारों हजार लोग मानते कि नहीं, ट्रंप इलेक्शन नहीं हारा, उसे छीन ली गई है तो वो इतना स्ट्रांग कन्विक्शन कैसे पैदा होता है. इतना स्ट्रांग कन्विक्शन तब पैदा होता है, इसमें प्लेटफॉर्म का बड़ा एक रोल है, चाहे वो एंटी वैक्सीन के इश्यूज पे हो, चाहे वो फ्लैट अर्थ थियरी के इश्यूज पे हो, या चाहे सुशांत सिंह राजपूत के इश्यू पे हो. ये समय प्लेटफॉर्म्स का बहुत एक रोल है कि एल्गोरिदम्स का रोल है कि अभी प्लेटफॉर्म्स कैसे काम करती है. प्लेटफॉर्म्स का मेन बिजनेस मॉडल क्या है कि आप मानो यूट्यूब पे जाके एक वीडियो देखोगे तो वीडियो के बीच में ऐड आएगा. एड का एक्स परसेंटेज, कुछ 30% जिसने वीडियो अपलोड किया उसको जाएगा, 70% यूट्यूब को जाएगा. तो रिलेशनशिप क्या है और किसको कितना ज़्यादा पैसा मिलेगा, जितना
वीडियो का व्यू बढ़ेगा उतना एड रेवेन्यू बढ़ेगा. तो एक डायरेक्ट रिलेशनशिप कर दिया है कि जितना व्यूज़ होगा उतना पैसा बनेगा. और सब प्रॉब्लम है ये रिलेशनशिप में कि कंटेंट की कंटेंट से पैसा बनाना है मतलब आपको व्यू बढ़ाना है. और कौन पैसा बना रहा है? सिर्फ आप नहीं बना रहे हो, मैक्सिमम पैसा प्लेटफॉर्म बना रहा है. तो प्लेटफॉर्म हैज़ द तो प्लेटफॉर्म उस अपने प्लेटफॉर्म को ऐसे ट्वीक करेगा कि नंबर वन आप ज़्यादा से ज़्यादा टाइम बिताओ प्लेटफॉर्म पे. तो अभी हम लोग काफ़ी स्कूल में जा रहे हैं, काफ़ी जगह सॉर्ट ऑफ पूछ रहे हैं बच्चों से कि बच्चे क्या पढ़ते, क्या देखते हैं और कितना देखते हैं. लगभग हर स्कूल में बच्चे कम से कम 3 से 4 घंटा अपना मोबाइल देख रहे हो. हम लोग सब शायद अभी 2-2 घंटा तो देखते ही है. जो पहले मानो एक घंटा था, 2 घंटा था. ये 2 घंटा देखने का मतलब क्या होता है कि 2 घंटा हम लोग को नया कंटेंट चाहिए. हर रोज़ हम लोग 2 घंटा सोशल मीडिया पे कुछ देख रहे हैं, हर रोज़ हम लोग को 2 घंटा का नया कंटेंट चाहिए, हम पुराना कंटेंट तो देख नहीं रहे. वैक्सीन्स डोंट वर्क. तो ये एक टाइम मैगजीन का यूट्यूब पे आर्टिकल भी आया था कि आप अभी उन लोगों ने कुछ एल्गोरिथम में कुछ आफ्टर लॉट ऑफ क्रिटिसिज्म फेरफार किया है, लेकिन आप एक एंटी वैक्सीन वीडियो देखोगे वो जो ऑटोमेटिक रिकमेंडेशन आता है ना वो होगा दूसरा एंटी वैक्सीन वीडियो, दूसरा एंटी वैक्सीन वीडियो देखोगे तीसरा एंटी वैक्सीन वीडियो. जब तक आपने सब कुछ देख लिया तब तक आपका टनल विजन. और ये मुसलमान समाज के सामने जो एक आई जस्ट टेक अनदर 2 मिनट्स. या श्योर. हाँ, मुसलमान समाज के सामने जो ये प्रोपेगेंडा तैयार किया है वो भी इसी तरह से तैयार किया है कि व्हाट इज प्रॉफिटेबल टू टॉक अबाउट. एट द एंड ऑफ इट हम लोग को ये भी देखना चाहिए कि बिजनेस मॉडल ऑफ सोशल मीडिया हैज़ प्लेड सच अ डीवियस रोल इन ब्रिंगिंग अस वेयर वी आर. कि अभी लोग जानते हैं कि इट इज़ कि आप कहीं भी कोई एक वीडियो क्रिटिसाइजिंग द मुस्लिम समाज आप बनाओगे तो उसके व्यूज़ बढ़ेंगे, तो व्यूज़ बढ़ेंगे तो पैसा ज़्यादा मिलेगा. तो एक ये जो फाइनेंशियल इंसेंटिव है इट इज़ एट द कोर ऑफ इट. तो एंड दैट इज़ ऑल्सो सेम स्लाइटली सेम इन द मेन स्ट्रीम टीवी मीडिया स्पेशली जो TRP एक्सेट्रा है. वहाँ भी वो है कि आप वहाँ ऑफकोर्स द गवर्नमेंट इज कंट्रोलिंग द एडवर्टीजमेंट, थोड़ा अलग है, बट द बिजनेस मॉडल इज अ सेंट्रल प्रॉब्लम. बट स्पेशली ऑन सोशल मीडिया जो हुआ है कि इतने लोग अभी पैसों के लिए ही एक तरफा कंटेंट बनाते हैं, चाहे वो पॉलिटिकली एक तरफा हो या एक रिलीजियसली एक तरफा हो, और उससे ये इशू बहुत बढ़ गया. ऑफकोर्स दिस इज़ अ मच लार्जर इशू एंड हम लोग बात करनी चाहिए कि कैसे, जैसे फॉर एग्जांपल तबलीगी जमात टाइम पे कैसे एक इशू को ढक दिया गया, जो माइग्रेंट वर्कर घर जा रहे थे उसको ढक दिया गया और एक इशू को ही कैसे फोकस किया और उसका सोसाइटी पे क्या इम्पैक्ट हो, वो मे बी हम लोग को डिस्कस करना चाहिए कैसे एक शॉर्ट ड्यूरेशन में एजेंडा सेटिंग होता है. बट प्राइमरली द इशू इज़ कि जो लोग इन्फॉर्मेशन क्रिएट कर रहे हैं वो लोग जानते हैं कि सोसाइटी में एक फॉल्ट लाइन है कि आप उनको एक इन्फॉर्मेशन एक्सेस दो, उनके पास वो स्पेसिफिक एजुकेशन नहीं है कि वो इन्फॉर्मेशन को कैसे प्रोसेस करे. एंड प्लेटफॉर्म का ये इशू है कि वो लोग जानते हैं कि जितना आप उन कस्टमर्स को रिटेन कर पाओगे, जितना ज़्यादा कंटेंट दिखा पाओगे उतना वो लोग को पैसा मिलेगा. तो ये दो मेरे हिसाब से प्राइमरी इश्यूज़ है. हा मुद्दा यासाठी महत्त्वाचा आहे की एखाद्या विशिष्ट समुदायाला, म्हणजे भारतामध्ये प्रामुख्याने ते मुसलमानांच्या बाबतीत होतं आहे, आणि त्याच्यामागची एक इकोसिस्टीम कशा प्रकारची, मग ती आर्थिक असू शकते, ती सामाजिक तुमच्या इन्फ्लुएन्सची असू शकते. आणि मग आमच्या इकडच्या एखाद्या कलाकाराला वाटतं की राहुल गांधींचं आडनाव राहुल खान आहे, आणि हे म्हणजे इतक्या वेळा डिबंक करून झालं की आता आर्ट न्यूजवाला पण कंटाळेल की किती वेळा ते दाखवत बसायचं की राहुल गांधी गांधी आहे. पण यहाँ पे है एक यहाँ पे कलाकार है यहाँ महाराष्ट्र में, उन्होंने हाल ही में ऐसा वक्तव्य किया था कि राहुल गांधी गांधी नहीं है, खान है. और फिर वो एक उसकी बहुत पुरानी बहुत बार डीबंक की गई स्टोरी वो फिर से बताते रहते हैं और लोग वो सब्सक्राइब करते रहते हैं. आलू सोना वाली स्टोरी और आई मीन ऐसी सब वो पॉपुलर हो जाता है. एक बार आप बोलते रहो जैसे रिलीजियस होता है वैसे ही कोई भी नरेटिव आप दोहरा रिपीट करते रहो वो रियल हो जाएगा. एक्जैक्टली. मैं इतने या सगळ्यामध्ये एक प्रश्न जो मी अलकाला विचारणार आणि नॉट बिकॉज कारण ती महिला आहे पण एक विषयाचा भाग आहे म्हणून. सोशल मीडियावरती अनेक महिला आहेत आणि मधल्या काळात अशी काही उदाहरणं घडली की जर का बरोबर महाशक्तीची बरोबर ताकद जर का मागेल असेल तर एक ट्रेंड हा प्रचंड मोठा बदलाव करणारा ठरू शकतो. एका फार वेगळ्या पातळीला मी त्याचं कौतुकही करेन की अशी ताकद मीडियाची दाखवून दिलेली आहे की जी प्रत्यक्ष कॉमर्सवरती सुद्धा इफेक्ट करू शकते. तुमच्या
कपडे कोणते आहेत, तुम्ही काही विशिष्ट परिधान करता की नाही करत, मग ती टिकली असेल नाही तर कपडे असेल नाही तर बुरखा असेल. जनरली असं म्हणतात की जगामध्ये कोणत्याही विपदा आपदा संकट अडचणी यातली स्त्री ही दुहेरी अन्यायग्रस्त होते, एकतर तो अन्याय म्हणून किंवा तो आजारपण किंवा नैसर्गिक आपत्ती असेल तर, आणि दुसरी गोष्ट ती स्त्री असते त्याचे मल्टिपल सामाजिक आस्पेक्ट्स, त्यामुळे ती दुहेरी अन्यायग्रस्त होऊन बसते. त्याचे बाकी पुन्हा लेअर्स आणखी वेगळे आहेत की मागासवर्गीय स्त्री असेल अल्पसंख्याक स्त्री असेल, त्याच्यात आपण जायला नको. माझा प्रश्न असा आहे की ज्या स्त्रियांच्या अपलिफ्टमेंटसाठी जगभरात आणि आपण महाराष्ट्रापुरता भारतापुरता बोलूयात की एवढ्या मोठ्या गोष्टी घडलेल्या, लोकांनी बलिदानं दिलेली आहेत, आयुष्य हयात घालवलेली आहे, त्याच मातीमध्ये त्याच स्त्रियांच्या स्वातंत्र्यावर त्याच विवेकावरती घालणारी बीजं, वैचारिक बीज ही त्या स्त्रियांमध्ये कशी काय असू शकतात? त्या स्त्रियांना माहिती आहे की आपला इतिहास कोणता आहे, तरी स्वतःच्या आवडीने बेड्या सोबत घेण्याची एवढी आस का लागलेली त्यांना? या महाराष्ट्रात असे राज्यपाल होऊन गेले ज्यांनी ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंची उघडपणे टिंगल केली आणि महाराष्ट्राने शांतपणे ती पचवून घेतली, काही तुरळक आंदोलनं झाली. त्यामुळे तू जो प्रश्न विचारतोयस, आश्चर्य अजिबात वाटत नाही या स्तराला महाराष्ट्र पोचलेलं आहे हे मला सांगायचं आहे. आपण पुरोगामी करतोच वेगवेगळ्या पद्धतीने निषेध आंदोलनं, पण जी जनता आहे, जो पब्लिक असं आपण जो म्हणतो, त्यांच्यामध्ये आज हे पोचवलं गेलेलं आहे की सावित्रीबाई फुले या पहिल्या शिक्षिकाच नव्हत्या. आज फॅमिली व्हॉट्सॲप ग्रुप्सवर जर कुठला सत्यधर्माच्या निमित्ताने कार्यक्रम शेअर केला गेला तर तो हिंदू विरोधी आहे असं उघडपणे लिहिलं जातं आहे. हे कदाचित आपल्याला माहिती नसेल, तुम्हाला म्हणजे इथल्या काही जणांना, कारण इको चेंबरमध्ये पण आपण राहतो. आपल्याला असं वाटतं असं कोण करतं, पण हे सगळं राजरोसपणे सुरू आहे. तर जिथे सावित्रीबाई फुले ज्योतिबा फुलेंना मानत नाही, तर तिथे तू जे म्हणतोयस की आपली बीज परंपरा आणि सगळं, हे तर खूप दूरची गोष्ट आहे. आणि तुम्ही नऊवारी नेसणं आणि भले एक दिवस तुम्हाला बाईकवर बसायला देणार, पगडी घालून फेऱ्या मारायला लावणार, पण दुसरीकडे तुम्हाला हे सांगितलं जातं आहे की नऊ मुलं जन्माला घाला कारण तो बागुलबुवा धर्माचा दुसऱ्या मायनॉरिटीचा तुम्हाला दाखवला जातो आहे. आणि उघडपणे ही कोणी विधानं केलेली आहे तुम्ही काढून थोडा अभ्यास पण करा की हिंदू महिलांनी 9 ते 10 मुलं जन्माला घातली पाहिजेत, असं आज सत्तेमध्ये असलेल्या राजकीय पक्षाशी संबंधित संघटनांचे प्रमुख सांगत आहेत. त्यांच्या ज्या आखाडा परिषदा होतात त्याचे तुम्ही जाहीरनामे काढून वाचा, ते काय सांगतात. लव जिहादचं मूळ तुम्हाला तिकडेच सापडेल. आणि अशा अनेक विविध प्रकारच्या महिलांवर बंधनं घालणाऱ्या ज्या ऑर्डर्स आहेत सो कॉल्ड, त्याचा जन्म किंवा त्याचं रूट्स कुठे आहे ते तुम्हाला सापडतील. आणि हे काही नवीन नाही आहे, हे आपल्याला माहिती आहे. एका प्रकारे आपण हे सगळं खपवून घेतलेलं आहे. आणि महिलांना सातत्याने हे हीच संस्कृती आहे असं सांगितलं जातं. यात तुमचं भलं आहे, तुमचं भलं काय आहे ते आम्ही तुम्हाला सांगणार आणि त्यामुळे तुम्ही हे करा. आणि दुर्दैव आहे की महिला त्याला बळी पडत आहेत, त्या पडू नयेत यासाठी देखील तेवढीच मोठी ताकद काम करते आहे. 2024 कदाचित काही वेगळं रूप दिसेल. निवडणुका हे लोकशाहीचं फक्त एकमेव रूप आहे असं मी मानत नाही. लोकशाही वेगवेगळ्या प्रकाराने काम करते, अर्थातच निवडणुका या खूप महत्त्वाच्या आहेत. आणि त्यामुळे 2024 तू जी स्त्री शक्ती मतदार म्हणतोयस तो कसा वेगळा काम करतो हे आपण बघू. मला, मी सध्या एक जी OTT सिरीज बघते द हँडमेड्स टेल म्हणून, तर ज्यांना इंटरेस्ट आहे, कारण मगाशी हे सगळं जे बोललं गेलं ना ते त्याच्यामध्ये खूप वेगळ्या पद्धतीने दाखवलेलं आहे. आणि पूर्णपणे महिलांवर राजकीय दबाव ज्यावेळी येतो त्यावेळी काय होतं हे खूप उत्कृष्ट पद्धतीने, खूप त्रास होतो पण अर्थातच महिला कशा फाईट बॅक करतात हे देखील तुम्हाला बघायचं असेल तर ती नक्की बघा असं मी सुचवेन. आणि त्यामुळे मला असं वाटतं प्रसन्न की आपण असं मानूया नको की महिला शक्तीला काहीतरी गांगारून ठेवतीये एक बाजू. परवा छायादातारांचा लेख होताच या सगळ्याविषयी, अमृतकाल आणि महिला, फॅसिझमची ताकद ही आहे की हे सगळे जे आपण लिहितोय ना याचा वापर ते महिलांवर करतायत. डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांची पुस्तकं, त्यांचं लेखन, त्यांचं भाषण, अनिसाचं संपूर्ण काम, नंदिनीने काल इथे पुण्यात केलेलं जे काम आहे, अशी प्रदर्शनं 2023 फुल्यांच्या पुण्यामध्ये भरवावी लागतायत की जटा कापतोय आम्ही, आज 250 महिलांच्या जटा कापल्या.
म्हणजे खरंच हा पुरोगामी महाराष्ट्र आहे का हे प्रश्न आपण विचारूया. अर्थातच त्याला उत्तरं सातत्याने दिली जात आहेत आणि ती दिली जातील असं मला वाटतं. फॅसिझम हा महिलांवर अर्थातच पहिला अटॅक करतो. महिलांचं शोषण अंधश्रद्धांमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणावर होतं. विविध प्रकारचे आजार असतात. आत्ता परवा ट्विटरवर एक व्हिडिओ बघितला, पिरियड्समध्ये जो पेन होतं तर त्याच्यासाठी महिलांच्या पोटावर खूप जोरात एक बाबा मारतो आहे. आय गेस कर्नाटकचं का राजस्थानचं तो व्हिडिओ आहे. आता मला असं सांगा, आपण ज्या विज्ञानाचं बोलतो आहे, एंडोमेट्रियोसिसचा त्रास होत असेल म्हणून बायकांना पिरियडमध्ये प्रचंड पेन होतं आहे याची जगभरामध्ये चर्चा होती आहे. पिरियड लीवबद्दल बोललं जातं आहे. कॉर्पोरेट्समध्ये याविषयीच्या चर्चासत्र आणि जाणीव जागृती केली जाती आहे. केंद्र सरकारचं जे रिप्रोडक्टिव्ह हेल्थसाठी काम करणारी संस्था आहे महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये के ई एमच्या जवळ त्यांचं ऑफिस आहे, तिथले रिसर्चर राहुल गजबी असतील आणि इतर सगळेजणं याच्यावर अभ्यास करत आहेत. ग्रामीण भागात जाऊन कॅम्पेन्स घेत आहेत, महिलांना आणि पालकांना जागृती देत आहेत की लवकरात लवकर याची कशी महिलांना समज येईल. कारण त्याचा परिणाम असे होतात की महिलांना मुलं होत नाहीत, पण मग महिलांना मुलं होत नाहीत म्हणून कुठल्या तरी बाबाकडे नेऊन त्याला उभं केलं जातं आहे आणि ती मूल होणारच नाही आहे कारण तिच्या मूळच्या आजारावरच उपाय झालेला नाही आहे. तर इथे विज्ञान आणि हे जे सगळे आपण जे फॅक्टर्स आज बोलतो आहे ते इथे असे काम करतात. पण होतं काय, आज एंडोमेट्रियोसिससारख्या टेक्निकल गोष्टीला 70 शब्दाची जागा मिळते आणि अशा बाबाला सोशल मीडियावर सर्वाधिक प्रसिद्धी मिळते. आणि जरी कुठे मनामध्ये असलं की आपण डॉक्टरकडे जाऊन तपासून घेऊ, तरी एखाद्या गरीब किंवा गरजू पालकांपर्यंत व्हॉट्सॲपवर तो बाबाचा व्हिडिओ जेव्हा पोचतो ना, तेव्हा त्याला असं वाटतं मैंने तो सब कर लिया, चलो ये भी करके बाबा के पास भी बेटी को लेके जाके देखता हूँ, उसका ये जो हो रहा है उसी का प्रॉब्लेम आहे. पिरियडमध्ये पेन होणं हे त्या बाईचाच प्रॉब्लेम आहे अशी आपल्याकडे धारणा आहे. शिकलेले गायनेकॉलॉजिस्ट देखील बाईला हेच सांगतात की तुझं पेन थ्रेशोल्ड वाढव. अशा देशामध्ये महिलांवर अजून बंधनं येणारच आहेत आणि त्यामुळे हे जे सगळं एकात एक मिसळलेलं आहे ना त्याचे परिणाम बायकांवर होतात. मला फक्त एक छोटासा मुद्दा ॲड करायचा आहे, जो आप बात कर रहे थे सोशल मीडिया मतलब ये सब कैसे हो रहे, तर तुम्हाला आठवत असेल की अनेक पुरोगामी किंवा लिबरल लोकांनी कम्प्युटर ज्या काळात आले तेव्हा त्याला विरोध केला होता. आणि या विरोधामध्ये सक्रिय असलेल्या एका व्यक्तीने शेअर केलेला हा अनुभव आहे. कदाचित ते जर कधी सोशल सार्वत्रिक पद्धतीने हा अनुभव सांगतील तर तो अधिक इनपुट्स असतील त्याच्यामध्ये असं मला वाटतं. ज्यावेळी संगणक युग आलं तेव्हा ज्या ज्या लोकांनी त्याला विरोध केला तो संगणकाला विरोध केला. त्या व्यक्तीने असं मला सांगितलं की आम्ही संगणकाला विरोध न करता संगणक शिक्षण हे गरीब गरजू बहुजनांपर्यंत पोचेल अशी मागणी करायला हवी होती. पण आमच्या लक्षातच आलं नाही की संगणक येणार म्हणजे काय क्रांती आणि काय बदल घेऊन येणार. आणि त्यामुळे आज असं होतं आहे की मिसइन्फॉर्मेशन क्यों हो रही आहे, बिकॉज देअर इज अ डिजिटल इलिटरसी, दे डोंट नो द टूल्स टू व्हेरीफाय द इन्फॉर्मेशन, अँड सो इट इज आवर ड्युटी टू क्रिएट दॅट डिजिटल लिटरसी. आणि त्यामुळे आपली पण आंदोलनं प्रतीकं आपल्या डोक्यामध्ये असलेले बायसेस तंत्रज्ञान विज्ञानाला आपण विरोध करतो आहे का हे देखील चळवळी करणाऱ्या आपण कार्यकर्त्या म्हणजे तुमच्यामध्ये अनेक जण आहेत, आमच्यासारखे पत्रकार जे या विषयावर लिहितात आणि चळवळी कव्हर करतात, ही आमची देखील एक महत्त्वाची जबाबदारी बनते की हे आम्ही कशा पद्धतीने करणार आहोत. त्यामुळे 70 दशकामध्ये किंवा कधी कम्प्युटर आला मी विसरले एक्झॅक्ट डेट 90s दशकामध्ये ज्यावेळी संगणक आला आणि ते तुम्ही बातम्या काढून बघा कोणी कोणी विरोध केले होते आणि आपण आता त्यांच्या मुलाखती घेऊया की एक एक वेव त्यांनी मिसरीड केली का पूर्ण सामाजिक क्षेत्रातल्या लोकांनी आणि कदाचित त्याचे परिणाम आता आपल्याला मिसइन्फॉर्मेशनच्या हे जे वणवा पसरला आहे त्याने दिसतोय का, हा बदलला असता का, लोकांना जर तंत्रज्ञान कळलं असतं. तेच मी AIच्या बाबतीत म्हणेन. परवा बांगलादेशच्या एका मुलीने हे केलं आहे की डीप फेक असे केले जात आहेत की फोटो तुमचा आणि तिला पूर्ण नेकेड करून तिच्या कॉन्टॅक्ट हॅक करून सांगितलं जात आहे की हे व्हिडिओ मी शेअर करीन. तर तिने असं सांगितलं आहे की तुम्ही घाबरू नका, डीप फेक काय आहे ते समजून घ्या आणि याविरोधात लढायला सज्ज व्हा. मला असं वाटतं AI असेल किंवा हे सगळी तंत्रज्ञान असतील याबद्दल आपण मोकळेपणाने सतत बोलत राहिलं पाहिजे. त्याला विरोध करणं म्हणजे प्रगती नाही, त्याला विरोध करणं म्हणजे प्रागतिक दृष्टिकोन नव्हे ते समजून AI प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्याने प्रत्येक पत्रकाराने त्याचा वापर त्याचे दुष्परिणाम त्याचे चांगले परिणाम त्याची स्ट्रेंथ समजून घ्यावीच लागेल. तर सुल्ली डील्स बुल्ली डील्स जे झालं जिथे महिलांना अटॅक केलं गेलं वो क्या था,
उसका रिपोर्टिंग हम अच्छी तरह से कर सकते हैं और उसके खिलाफ खड़े होके आवाज दे सकते हैं, एवढं मला वाटतं। हा प्रश्न विचारायचं कारण म्हणजे जर का तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या सुद्धा व्हॉट्सअप ग्रुपवरती गेलात तर कॉन्झर्वेटिव्ह अशा अर्थानं मतांचं विशेषतः धार्मिक अंगाने, सांस्कृतिक धार्मिक अंगाने हे आपलं आहे या अंगाने हे मांडणारे बहुसंख्य या आपल्या महिला नातेवाईक असतात आणि मग एकदा त्याला अशा प्रकारे अधिमान्यता मिळाली की मग कोणीतरी म्हणतं की विशिष्ट तिथीला झालं की मुलगा, विशिष्ट तिथीला झालं की मुलगी आणि शेवटी मग अगदी आंबा खाऊनसुद्धा बाळ होऊ शकतं। आता होऊ शकत असेल तर असेल सुद्धा, म्हणजे काय आहेत आता जर का त्या विचारसरणीला मांडणारे लोक असेल तर ते म्हणतात आंबा खा आणि तुम्हाला पुत्रप्राप्ती होऊ शकते। तर आणि या सगळ्याला चेष्टा म्हणून आपण घेतो पण तुम्हाला सांगतो हे सगळं मानणारा मोठा वर्ग तयार होतो आहे, ज्या महिला एकमेकांच्या खरं तर स्वाभाविकरित्या लिंगभावाच्या अर्थाने कॉम्रेड्स असायला पाहिजेत त्या एकमेकींच्या विरोधात किंवा विशिष्ट समुदायातल्या महिलांच्या विरोधात कॅम्पेन सुरू करतात तेव्हा मात्र तो मुद्दा मला प्रश्न म्हणून विचारावा असं वाटतो। मी आशिषकडे इकडे जाईल आणि एक फक्त तिघांना ऐसी बात नहीं है कि सिर्फ मैं ही सवाल पूछूंगा और आप सिर्फ सुनते रहेंगे या आप सिर्फ जवाब देते रहेंगे, अगर आपको लगे जैसे अभी अलका ने कहा अगर आपको किसी बात को और आगे लेके जाना हो या आपको शायद इंट्रा कॉन्वर्जेशन करना हो, सवाल पूछना हो तो आप बिल्कुल पूछ सकते हैं। माझी फक्त एक विनंती, मला वेळेचं फक्त कोणीतरी मग भान करून द्या नाही तर सुरू राहील, आम्ही तयारच आहोत बोलायला इकडे। सो आशिषला मला प्रश्न विचारायचा आहे की आशिष या परिस्थितीमध्ये जो आपला मुद्दा चाललेला आहे वैज्ञानिक दृष्टिकोन विवेकवाद याच्या व्याख्या या आपल्याला माहिती आहेत आणि आपण त्याचे समर्थक आहोत, आपण ते मानतो। डिस्पाईट ऑफ दॅट जर का जगामध्ये हा राईट विंग वाढत असेल, आपण ज्याला एक ढोबळमानाने उजवी विचारसरणी म्हणतो भारतात वाढत असेल, पण काहीतरी त्यांच्यामध्ये पण काही आहे का, कदाचित आपण चुकतोय का त्यांना समजून घेण्यामध्ये? ती माणसं कोणी शादीसुदी नाहीत, उच्च शिक्षित माणसं आहेत विविध क्षेत्रातली, ते ह्याचे विविध मुद्दे मांडायला म्हणतायत, इतिहासातलं परिशीलन करू लागलेले, सायन्सबद्दल सुद्धा ते करू लागले आणि त्यांचा विश्वास बसतोय, त्यांना इतकं समर्थन मिळतं की आता त्यांची पॉलिटिकल पॉवर प्रत्यक्ष सत्तेमध्ये आहे, कदाचित त्यांचं काय म्हणणं आहे ते तरी ऐकून घेऊया, तुला असं काही वाटतं का की त्यांचे हे पण दोन चार मुद्दे आहेत, असं होतंय का? ती माणसं ऐकत का नाहीत की जे ऑब्व्हियसली आपल्याला एक अधिक एक दोन दिसत आहे? चांगला प्रश्न आहे प्रसन्न, कारण की हा आपल्या सगळ्यांनाच पडतो की आपल्या कुटुंबामध्ये कोणीतरी असा एक आपला चुलत भाऊ, आतेभाऊ, एक मावशी, काका कोणीतरी असतात आणि किंवा आपला एखादा मित्र असतो आणि जो अतिशय हुशार असतो किंवा जी समजूतदार असते आणि एकदम ते काहीतरी व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकतात आणि आपल्याला असं वाटतं बाप रे तुझे असे विचार आहेत, आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की अरे हा दिसायला तर ठीक आहे, व्यवस्थित आहे, म्हणजे बँकेत चांगली नोकरी करतो आहे किंवा इंजिनियर आहे, आणि अचानक एकदम हे काय झालं याच्या विचारांना? तर मला असं वाटतं की तिथे आपण स्वतः पण विचार केला पाहिजे की असं नेमकं काय झालं असेल की याचा विचार एवढ्या अवैज्ञानिक गोष्टींवरती किंवा अविवेकी गोष्टींवरती बसायला लागला आहे, तो विचार आपण नाही करत आणि मला असं वाटतं तो आपला पण प्रॉब्लेम आहे। आता ध्रुवीकरण वाढतं आहे आणि प्रतीक त्याच्याविषयी बोलले की हे जे अल्गोरिदम्स आहेत सगळे, फेसबुक असेल, ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल, हे सगळे अल्गोरिदम्स जे आहेत ते कशासाठी आहेत? तर त्या कंपन्यांना नफा कमवता यावा यासाठी आहेत। फेसबुकला काही जगाचं कल्याण करायचं नाही आहे, फेसबुकला प्रॉफिट कमवायचं आहे। तो कसाही कमवला तरी चालेल, त्यासाठी काही लाख लोकांची घरं जळाली म्यानमारमध्ये, त्यांना काही फार फरक पडलेला नाही आहे। सो अशा वेळेला हे जे काही फ्रेंड्स ऑफ फ्रेंड अल्गोरिदम आहे ज्याच्यामुळे यांना वेगळीच बातमी जाती, यांनी सांगितलं, त्यांनी टनेल विजन समजावून सांगितली की त्यांना जर वाटतं एखादी गोष्ट त्यांना वाटत असेल की बाबा लस बेकार आहे तर त्यांना तशाच बातम्या येतील, मला जर वाटतं लस चांगली तर मला तशाच बातम्या येतील आणि मग माझ्या आजूबाजूच्या लोकांनाही तशाच येत राहतील, माझ्या मित्रमैत्रिणींना। सो हे जे फ्रेंड्स ऑफ फ्रेंड अल्गोरिदम आहे याच्यामुळे यांचं वास्तव वेगळं आहे, माझं वास्तव वेगळं आहे, सगळ्यांची वास्तवं ही वेगवेगळी होत चालली आहेत। या अशा परिस्थितीमध्ये समाज एकमेकांपासून, म्हणजे समाजातली माणसं एकमेकांपासून दूर जात आहेत, म्हणजे जर यांना वाटत असेल की लस बेकार आहे, लशीचा काही उपयोग नाही आहे, तर हे दिवस रात्र गुगल असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, त्यांना तशाच गोष्टी देत राहील आणि त्यामुळे त्यांचं ते मत इतकं पक्कं होईल, इतकं घट्ट होईल की ते म्हणजे बोलायला पण तयार नसतील। म्हणजे जर समजा हे सेंटर आहे, हे सेंटरपासून इतक्या दूर जातील की ते संवादाला सुद्धा तयार नसतील आणि मी पण मला लस किती चांगली आहे आणि ही माणसं किती मूर्ख आहेत अशा स्वरूपाच्या इतक्या बातम्या, इतक्या गोष्टी मिळत राहतील की मी पण या सेंटरपासून दूर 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 सरकत जाईन।
प्रॉब्लेम आपल्याला असं वाटतंय प्रॉब्लेम यांच्यात आहे, प्रॉब्लेम मला असं वाटतं माझ्यातही आहे ना, मी पण संवाद नाही साधत आहे. पोलरायझेशनचे जर आपण आकडे पाहिले ध्रुवीकरणाचे, भारताचा त्याचा नीट डेटा अवेलेबल नाही आहे, पण जर आपण ध्रुवीकरणाचे युरोपातले आणि अमेरिकेतले आकडे पाहिले तर लक्षात येतं ध्रुवीकरण दोन्ही बाजूंना होतं आहे, उजवीकडे पण होतं आहे डावीकडे पण होतं आहे. म्हणजे जितका उजवा टोकदार होतो आहे तितकाच डावाही टोकदार होतो आहे, आणि जो लेफ्ट ऑफ सेंटर आहे किंवा जे स्वतःला लिबरल म्हणतात आपल्यासारखी माणसं, यांच्यामध्ये पण एक प्रकारचा अहंकार आहे, इंटेलेक्च्युअल ॲरगन्स आहे, हे मूर्खे त्यांना काय कळते, बोलायचंच नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ही दरी इतकी वाढत चालली आहे, म्हणजे प्रतीक एवढ्या दूर जातील आणि मी एवढ्या दूर जाईन की कितीही मग नंतर ओरडून ओरडून बोलायचा प्रयत्न केला तरी आमच्यात संवाद नाही होणार. त्यामुळे मला असं वाटतं की तुझ्या जर प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर हे अंतर खूप वाढत चाललं आहे आणि दोन्ही बाजू एकमेकांना समजून घेत नाही आहेत. आणि थोडंसं मागे जायचं झालं तर फेक न्यूजच्या बाबतीत पण मला हे वाटतं की फेक न्यूजची म्हणजे सुरुवात कुठून झाली, तर म्हणजे फेक न्यूज अनादिकाळापासून होत आलं आहे, म्हणजे अगदी दवंडी पिटत होते तेव्हापासून फेक न्यूज होत्याच, त्याला वेगवेगळं स्वरूप होतं. पण मला आत्ता बातमीमध्ये याच्यावरती जे फेक न्यूज येतं आहे त्याचा स्फोट कुठे झाला, तर मला वाटतं पत्रकारितेचं लग्न ज्या वेळेला सोशल मीडियाशी झालं तेव्हा तो स्फोट झाला, कारण की मग तेव्हापासूनच हे फ्रेंड ऑफ फ्रेंड अल्गोरिदम आलं. कारण की पूर्वी काय व्हायचं, आता तुम्ही पुण्यात आहात, तुम्ही तुमच्यापैकी बरेच लोक सकाळ वाचत असतील, लोकसत्ता वाचत असतील, सगळ्या जणांच्या घरी एकच सकाळ यायचा, तो अख्खा सकाळ, त्या सकाळमध्ये 100 बातम्या असतील, त्या सगळ्या बातम्या सगळेजण वाचायचे. आता काय होतं आहे, यांना वेगळी बातमी जाती आहे, मला वेगळी बातमी जाती आहे, हे काय वाचतायत मला माहीत नाही, मी काय वाचतो यांना माहीत नाही. सो अशामुळे मग लोकांना गुपचूप त्यांच्या मोबाईल फोनमध्ये काय काय वाचायला दिलं जातं हे कळण्याचा काहीही मार्ग नाही. त्यामुळे आता आपण सगळेजण इथे बसलेला प्रत्येक माणूस, प्रत्येक स्त्री हे वेगवेगळं काही काही वाचतं आहे, आणि त्यामुळे मग वेगवेगळ्या ह्या सगळ्या रियालिटीज तयार होत आहेत आणि मग तो प्रॉब्लेम वाढत चालला आहे. पण थोडंसं जर एक पाऊल मागे टाकायचं झालं की मुळात जर मला एखादी अशी गोष्ट दिली जाते तर माझा त्याच्यावर विश्वास का बसतो. म्हणजे जर मला सांगितलं गेलं सुशांत सिंग राजपूत का, अगर हम एक्झाम्पल की सुशांत सिंग राजपूत, दिवस रात्र काही न्यूज चॅनल्सनी सांगितलं की सुशांत सिंग राजपूतचा खून झाला, सुशांत सिंग राजपूतने आत्महत्या केली नाही, 4 सरकारी संस्थांनी हे सांगितलं की सुशांत सिंग राजपूतने आत्महत्याच केली, 4 सरकारी संस्थांनी सांगितलं, पण तरीही आज देशामध्ये मध्यंतरी कोणीतरी सर्वे केला होता, आय थिंक 12% का काहीतरी भारतीयांना वाटतं की सुशांत सिंगने खून केला, त्याचा खून झाला आहे. तर हे सगळं का, कारण की लोकांना कोणत्या बातम्या दिल्या जात आहेत हे आपल्याला माहिती नाही, त्यांच्या मोबाईल फोनमध्ये काय आहे ते माहिती नाही. पण जसं मी म्हटलं थोडंसं अजून मागे जायचं झालं तर लोक याच्यावर विश्वास का ठेवत आहेत, तर मला असं वाटतं की कुठेतरी पूर्वी त्यांचा विश्वासघात झाल्याची त्यांच्या मनात भावना आहे. पुन्हा मी दुसरी बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, मला ते पटतं आहे असं अजिबात नाही बरं का, मी फक्त समजून घेण्याचा प्रयत्न करतो, कारण की हे बोलणं खूप सोपं आहे की अरे मूर्ख आहेत ते, कशावर विश्वास ठेवतात, पण ते का ठेवतात विश्वास, ते शिकले सवरलेले लोक आहेत. कारण की समाजातला एक असा वर्ग होता की ज्यांना नेहमी वाटत होतं की माझं जे म्हणणं आहे, माझं जे विचार आहेत ते मीडियामध्ये त्याचं कुठे प्रतिनिधित्व नाही आहे, त्याचं प्रतिबिंब दिसत नाही आहे, असं त्यांच्या मनामध्ये एक सतत भावना होती. अनेक वर्ष ती भावना मनामध्ये त्यांच्या घर करून होती, आणि मला असं वाटतं की याच्यातून मग एक प्रकारचा अविश्वास माध्यमांमध्ये आणि त्या समाजाच्या वर्गामध्ये निर्माण झाला, आणि तो आता सोशल मीडिया वगैरे सगळं आल्यानंतर आपल्याला पुढे येताना दिसतोय. सो तो विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न मला असं वाटतं व्हायला हवा, पण आता मला कदाचित असं वाटतं की खूप उशीर झाला आहे का हे सगळं करण्यासाठी, कारण की आता हे इतके दूर गेलेत आणि मी इतका दूर गेलो आहे की संवादच होऊ शकत नाही आहे, ती मधली स्पेस इतकी कमी होत चालली, इतक्या झपाट्याने कमी होती आहे की तुमच्या पण अनेक मित्रमैत्रिणी असतील, तुमचे अनेक नातेवाईक असतील ज्यांच्याशी आता आपण बोलूच नाही शकत अनेक विषयांवरती. सो ती स्पेस ही श्रिंक होती आणि मला असं वाटतं की त्याला काही अंशी आपणही जबाबदार आहोत, कारण की वेळीच आपण पण संवाद साधण्याचा प्रयत्न नाही केला. आशिष साहेब म्हणणं मला इतकं यासाठी पटतं की अनेक मंचांवरनं असे परिसंवाद झाले आणि मला हे नेहमी माझं स्वप्न होतं असं काही करता आलं तर कधी मे बी अनिश्च्या पुढच्या अशा कार्यक्रमामध्ये की जिथे खरोखर राईट विंगचे सुद्धा प्रतिनिधी असतील. आशिष,
इकडे त्या अर्थानं आपण स्वतःला सेंट्रिस्ट मानत असतो, पण खरोखर राईट विंगचे असेल ते म्हणतील अहो नाही पण आमचं म्हणणं आहे ना, या असं अशा अशा गोष्टी आहेत, आमचं असं असं त्याबद्दल म्हणणं आहे, ऐकून तर घेऊयात किमान, त्यांना कळू तर दे की ज्यांना आपण विरोध करतो ते आपलं ऐकायला तयार होत, आता आपली पाळी आपल्याला त्यांचं ऐकलं पाहिजे. त्यामुळे अशीच म्हणणं मला महत्त्वाचं वाटतं. आय होप मी आता शेवटचा राऊंड सुरू करेन, कारण दीड तासाची वेळ दिली होती आयोजकांनी. मला फक्त एक प्रश्न प्रतीक ना विचारायचा. जरूर जरूर विचार. मुझे बहुत दिनों से यह सवाल था मेरे मन में. पहले मैं मराठी में पूछता हूँ, फिर आपसे हिंदी में पूछता हूँ. माझ्या मनात हा खूप दिवसांपासून प्रश्न होता की मी जेव्हा जेव्हा ऑल्ट न्यूज किंवा कोणत्याही फेक न्यूज डिबंग करणाऱ्या वेबसाईट्स पाहतो, किंवा माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये एवढं येत नाही पण माझ्या आईच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जे काही मेसेजेस येतात ते सगळे बघतो, त्यावेळेस मला असं वाटतं की त्यातले बरेचसे जे खोटे मेसेजेस असतात, दहादांत खोटे मेसेजेस असतात, ते साधारणतः उजव्या बाजूने आलेले असतात. मी असं म्हणत नाही की काँग्रेस किंवा डावे खोट्या बातम्या पसरवत नाही, तेही पसरवतात पण त्या तुलनेने कमी दिसतात. तो मुझे आपसे ये पूछना है की जो फेक न्यूज इतनी बड़ी मात्रा में आती है, तादाद में आती है, तो क्या सचमुच में राइट विंग से ज़्यादा फेक न्यूज़ आती है या फिर कांग्रेस या लेफ्ट पार्टियां जो है उनके यहाँ से भी फेक न्यूज़ आती है, पर मतलब क्या वो सचमुच में, आई मीन इज़ इट 50-50 और इज़ इट लाइक 90-10, और अगर ऐसा है कि राइट विंग से ज़्यादा आती है तो क्यों आती है, आप कभी आपने इसके बारे में सोचा है? फेक न्यूज़ देखिए, फेक न्यूज़ एक साधन है ना, एक टूल है, तो एक पॉलिटिकल पार्टी को एक टूल मिलेगा तो हर पॉलिटिकल पार्टी यूज़ करेगी. लेकिन अगर सवाल है कि कहाँ से ज़्यादा आती है, जो काम किया है उसके हिसाब से मेरी समझ है कि डेफिनेटली राइट विंग से ज़्यादा आती है. और उसका दो रीज़न है, क्योंकि अगर कांग्रेस से फेक न्यूज़ आए तो मानो नरेंद्र मोदी का एक वीडियो चला दिया, एक काट के वो लोग वीडियो चलाते हैं कि मैंने पढ़ाई नहीं किया, ऐसा कोई एक वीडियो, वो भी 9-10 सेकंड का वीडियो चलाता है, आगे जाके बोलते हैं लेकिन मैंने लॉन्ग डिस्टेंस पढ़ाई की, अभी वी वोंट गोइंग टू डिग्री इशू, लेकिन लेकिन बोलते हैं कि लॉन्ग डिस्टेंस पढ़ाई की, वो काट के डालते हैं. तो मिस इन्फॉर्मेशन का क्या उपयोग है कि आप पोलिटिकल एडवर्सरी को अटैक करो, चाहे वो कोई राहुल गांधी को अटैक कर रहा है, कोई केजरीवाल को अटैक कर रहा है, कोई नरेंद्र मोदी को अटैक कर रहा है. लेकिन बीजेपी का और एक फेक न्यूज़ है, वो सोसाइटल चेंज करना चाह रहा है कि एक मेजॉरिटेरियन व्यू बनाना चाह रहा है, जहां वो चाहे वो मुसलमान समुदाय हो चाहे क्रिश्चियन समुदाय, वो उन लोग को ऐसे दिखाना चाह रहा है कि इंडिया में जो भी इश्यूज़ है ये इन लोग के लिए है. तो वो जो एक स्पेसिफिक प्रकार का जो फेक न्यूज़ आता है वो बाकी पार्टियों से नहीं आता, उन लोग बाकी पार्टियों से वो बोल के कोई फ़ायदा नहीं है उन. लेकिन बीजेपी के जो खेमे से जो एक फेक न्यूज़ आता है, जहाँ जो समुदाय को अटैक किया जा रहा है, वो डेफिनेटली इज स्पेसिफिक टू बीजेपी, और इसलिए अगर आप मात्रा देखो तो ज़्यादा हो जाती है. दूसरा ये है कि अभी आप सिर्फ सोशल मीडिया हेड्स देखो, अमित मालवीय देखो, या अभी कांग्रेस में से कौन है, सुप्रिया श्रीनाथ, और आपका कौन है मुझे याद नहीं, इधर जो भी हो, आप सोशल मीडिया हेड्स को भी आप कंपेयर करो, अगर आप अमित मालवीय का टाइमलाइन देखोगे तो देर इज़ नो डाउट कि वहाँ से एक तो शेमलेसनेस है कि पता है, सब लोग को पता है, सब लोग को पता है कि वो गलत खबर है, लेकिन वो डिलीट नहीं करेंगे. आज तक एक ही डिलीट किया है मुझे, जब तक मुझे याद है, वो क्योंकि बहुत उस पर कॉन्ट्रोवर्सी खड़ा हो गया, तो नेहरू का एक कोलाज बनाया था जिसमें नेहरू अलग अलग महिलाओं के साथ थे कि देखिए ये कैसा इंसान है, लेकिन उसमें से 3 फ़ोटो तो नेहरू की अपनी खुद की सिस्टर के साथ थी, और एक फ़ोटो नीज के साथ थी. तो और वो एक ही आज तक मेरे हिसाब से अमित मालवीय ने डिलीट किया है. तो मेरी तो यही समझ है कि वो लोग समझ चुके हैं कि कैसे नरेटिव बिल्डिंग करना है, और ये सिर्फ सोशल मीडिया से कहाँ जाता है, मेनस्ट्रीम मीडिया में भी तो जाता है. जैसे रशिया यूक्रेन वॉर में एक न्यूज़ चला दी गई कि नो फ्लाई जोन में एक फ्लाइट जा रहा है इंडियन स्टूडेंट्स को पिकअप करने के लिए. अभी वो किसी एक वेबसाइट पे ग्लिच था तो सोशल मीडिया पे चला, मगर सोशल मीडिया पे चला तो सब मेनस्ट्रीम मीडिया ने चला दिया, टीवी वालों ने. तो
और वो लोगों ने भी डिलीट नहीं किया। तो ये एक सिस्टमैटिक हो गया है कि चला दो, कोई अकाउंटेबिलिटी का सिस्टम नहीं रहा है ना, कि कोई किसी को अकाउंटेबल बना ही नहीं रहा है। तो एक जो सवाल मैं प्रतीक आपके पास ही आने वाला था कि एक जगह पे आप गवर्नमेंट यहाँ पे ऐसा डिसाइड कर रही है कि फेक न्यूज़ क्या है या क्या नहीं है, क्या एंटी गवर्नमेंट है, वो सब हम डिसाइड करेंगे, और वो आने वाले बिल तो इतने इंपॉर्टेंट है कि सबकी क्लासेस, पूरे देश की क्लास लेनी चाहिए कि भैया क्या आने वाला है आपके ऊपर। मेरा सवाल ये है कि अभी जैसे कि बागेश्वर बाबा है, उनका धर्म प्रचार के बारे में कुछ कहना नहीं है, बात यह है जब ये वो कहते हैं कि वो मन की बात जान लेते हैं, मुझे किसी की मुझे आशीर्वाद प्राप्त है और मैं मन की बात जान लेता हूँ, फिर वो आह्वान देते हैं, चैलेंज लेते हैं, वहाँ पे कोई टीवी का रिपोर्टर होता है, ये सारी चीज़ें नॉर्थ में ही क्यों हो रही है, जिसे ये जो काउ बेल्ट कहा जाता है सोशियोलॉजी के टर्म्स में या पॉलिटिकल साइंस के टर्म्स में, वहीं पे हिंदी हार्टलैंड में ये सब क्यों हो रहा है? ये इसलिए इंपॉर्टेंट है, हिंदी हार्टलैंड से सबसे ज़्यादा मेंबर ऑफ पार्लियामेंट जाते हैं, सांसद जाते हैं, वो वहाँ पे ज़्यादा हैं, उसकी वजह से गवर्नमेंट वहाँ की आती है, गवर्नमेंट वहाँ की आती है, इसलिए वो ये पूरा नैरेटिव बनाने वाले को फोर्स और सारी तरीके की संसाधनें वो ही देते हैं। तो भैया ये नॉर्थ का प्रॉब्लम क्या है, या ये शायद मेरा यहाँ पे बायस है, वो भी बता दीजिए अगर ये मेरा बायस है। पता नहीं स्पेसिफिक नॉर्थ का प्रॉब्लम है या नहीं, लेकिन लेकिन फॉर एग्जांपल अभी हरियाणा में जो हुआ, कैसे ऑल्टरनेटिव, आई डोंट वांट टू यूज द वर्ड ऑल्टरनेटिव फॉर देम, बट कैसे एक अलग आवाज़ तैयार, जो खुद नहीं बोल सकते हो वो और किसी से बुलवाओ। तो अभी काफ़ी दिनों से हरियाणा में काफ़ी कुछ चल रहा था, जैसे हम लोगों ने एक आर्टिकल लिखा था कि वहाँ जाके सब जो रास्ते पे जो मज़ार होती है वहाँ जाके तोड़ेंगे, उसका फेसबुक लाइव वीडियो बनाएंगे और उसका लाखों लाखों व्यू होगा। सिमिलरली जो मोनू मानेसर अभी जो नाम अभी प्रख्यात हो गया है, पूरा एक ग्रुप है जहाँ उन लोगों की फ़ोटो है चीफ मिनिस्टर के साथ, डीजीपी के साथ, सबके साथ है, वो लोग जाके ये वैन्स को चेस कर रहे हैं, गौरक्षा के नाम पे खुलेआम शूटिंग कर रहे हैं। अभी जो भी वेपन्स है वो वेपन्स सेल्फ डिफेंस के लिए है, वो वेपन्स जो पुलिस जैसे वेपन्स यूज़ करती है उसके लिए वेपन्स नहीं है, वो घर पे रखने हैं वेपन्स, लेकिन ये लोग सब दसों दस टेंस एंड ट्वेंटी बहुत सारी गन्स लेके जाते हैं, गाड़ियों को पीछा करते हैं, उनके ऊपर शूट करते हैं। अभी ये लोग कर रहे हैं, सीधा मेन पॉलिटिकल पार्टी नहीं करेगा, एक छोटा सा ग्रुप बना दिया जाएगा जो लोग ये सब काम करेंगे, लेकिन उनको प्रोटेक्ट करेंगे। तो ये सब जगह ये एक ही स्ट्रैटेजी हो रही है कि खुद नहीं कर सकते कि हम लोगों ने नहीं किया। सबसे पहले क्या बोला, ये जो बिट्टू बजरंगी का जो अभी मेन अक्यूज है नू के वायलेंस में, वीएचपी ने बोला कि नहीं है तो हम लोग का नहीं है। तो पहले एक ग्रुप क्रिएट करो जिससे काम करवाओ, और अगर उल्टा पड़ गया तो हाथ उठा लो। तो चाहे वो ये बागेश्वर हो, चाहे हर जगह वही हो रहा है कि ग्रुप्स क्रिएट कर रहे हैं जो एक सर्टन वॉइस में बात कर रहे हैं, जिन लोगों के सर्टन एक्शंस हैं, और उनको प्रमोट किया जाता है, और जब तक उनको सिक्योरिटी दे सकते हैं सिक्योरिटी दो। बाद में एक दो निकल गया तो बोला अच्छा हम लोग का नहीं है, सिक्योर नहीं कर सकते। इवन ये जो हम लोग इस जो रेसलर्स का हुआ, तो रेसलर्स में सब लोग ने बोला कि वो एक ये भी जो बेल को अपोज नहीं किया, राइट जो इशू हुआ कि बेल को ही अपोज नहीं किया, लेकिन मेन इशू था कि उनको अरेस्ट ही नहीं किया। अभी अरेस्ट, अगर आप अरेस्ट नहीं करोगे तो बेल अपोज कैसे करोगे? कोर्ट में आप बेल तभी अपोज कर सकते हो जब आप अरेस्ट कर सकते हो, आप बोलोगे कि फर्दर पूछताछ करनी है। तो अगर आप जानबूझ के अरेस्ट ही नहीं करोगे, चार्जशीट फाइल कर दोगे मगर अरेस्ट नहीं करोगे, तो कोर्ट में आप जाके बोल ही नहीं सकते हो कि बेल मत दो। और जुबैर के केस में मेरे साथ जो काम करते हैं, उन्होंने क्या डाला था, उन्होंने एक 1983 का मूवी था उसका एक क्लिप डाला था, तो उसमें उन लोगों ने पुलिस को 21 डेज का पुलिस कस्टडी चाहिए था ये पूछताछ करने के लिए कि 1983 का एक मूवी का क्लिप क्यों डाला, लेकिन यहाँ सेक्सुअल मोलेस्टेशन के एलिगेशन से उन्होंने बेल भी वो नहीं की। तो ये सब पूरा ये नरेटिव बिल्ड करने का है। मला फक्त यात ॲड करायचं आहे, आय बेग टू डिफर, मला असं वाटतं की हा आपला नॉर्थ इंडियन बायस असू शकतो, कारण की आपल्याला इथे महाराष्ट्रात बसून आणि विशेषतः पुण्यात बसून असं वाटतं की उत्तर भारत फार मागास आहे आणि आमचा महाराष्ट्र काय तो अतिशय समृद्ध आहे, सुसंस्कृत आहे, आणि आमच्या महाराष्ट्रात सारा आलबेल आहे, अजिबात नाही।
आज मी अनेक वर्ष झाले दिल्लीत राहतो आहे, मी उत्तर भारतात राहतो आहे, मी नोएडात म्हणजे उत्तर प्रदेशातही राहिलो होतो, आणि तिथून ज्यावेळेस मी महाराष्ट्राकडे पाहतो त्यावेळेस मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये पण तेवढेच भंपक बाबाबुवा आहेत आणि त्यांना मोठ्या संख्येने फॉलो करणारे लाखो लोक आहेत. त्यामुळे आणि अजून आपण खाली गेलं तर तिकडे आंध्र प्रदेशामध्ये सत्यसाई बाबा होते जे हातातनं असं जादू करून शिवलिंग काढायचे. सो साऊथ हो अशोकराव चव्हाणांनी सत्यसाई बाबांना वर्षावर बोलवलं होतं. सो सांगायचा मुद्दा किंवा आपण दक्षिणेकडे पाहिलं तर कसं आहे, पोस्ट लिबरलायझेशन जे दक्षिण भारतातून मोठ्या संख्येने इंजिनियर्स गेले कर्नाटक आंध्र तेलंगणा आणि तामिळनाडूतनं, तर त्याच्यामुळे जो पैसा आला आणि जो एक मध्यमवर्ग एकदम श्रीमंत झालेला आहे, त्याच्यानंतर एक वेगळ्या प्रकारचे बाबा दक्षिण भारतात आलेले आहेत. सद्गुरू आहेत, त्याच्यानंतर श्री श्री रविशंकर आहेत, सत्यसाईबाबा थोडे अलीकडे होते, असे अनेक आहेत. सांगायचा मुद्दा हा आहे की आपल्याला असं वाटतं की कारण की उत्तर भारतातलं फार सोपं आहे एकदम, कोणीतरी असं एकदम बावळटपणा करतं आणि आपल्याला वाटतं अरे हे बघा हे उत्तर भारतीय असेच आहेत. हे सगळ्या भारतात होतं आणि सगळ्या जगात होतं, ही मानवी वृत्ती आणि मला वाटतं ही सगळीकडे, फक्त महाराष्ट्रातलं एक वेगळेपण आहे ते म्हणजे आपल्याकडे किमान दाभोलकर होऊ शकतात, आपल्याकडे एक असं वातावरण आहे ज्यामुळे शाहू फुले आंबेडकर होऊ शकले, पण शाहू फुले आंबेडकर झाले म्हणून महाराष्ट्र सुधारला असं अजिबात नाही. महाराष्ट्रामध्ये आजही खूप मोठ्या संख्येने अविवेकी प्रतिगामी मोठ्या संख्येने लोक आहेत आणि त्यांची संख्या वाढती आहे. त्यामुळे महाराष्ट्र इज अ व्हेरी इंटरेस्टिंग कॉकटेल ज्याच्यामध्ये एकदम पुरोगामी पण लोक आहेत आणि अतिशय प्रतिगामी लोक आहेत आणि ते सगळे एकत्र राहत आहेत. आणि तू एका मराठी न्यूज चॅनलमध्ये हे सगळं अनुभवलं आहेस की महाराष्ट्रामधले एक्स्ट्रीम्स ज्यावेळेस एकमेकांशी रिॲक्ट होतात त्यावेळेला मग पत्रकारांना पण त्याचा कसा त्रास सहन करावा लागतो. नाही एक्झॅक्टली, फक्त इकडे एक तुला पण काही कमेंट करायची आहे फक्त एक त्याच्यात ॲडजॉइनिंग कमेंट फक्त ही होती, दक्षिण अंधश्रद्धा आहेच की सगळीकडे, पण अंधश्रद्धेचं संघटित राजकीय प्रारूप तयार करून त्यातून राजकीय सत्ता प्राप्तीचा मार्ग म्हणून ती अंधश्रद्धा वापरणे हे मॉडेल जेवढं नॉर्थ नर्मदेच्या वर झालेलं आहे यशस्वी, तेवढं दक्षिणेमध्ये मात्र आपल्याला अनेक सरकारं दिसतात. इनफॅक्ट खाली किती अंधश्रद्धा असेल, स्टालिन असं डायरेक्ट म्हणतो की कर्नाटकचा मुख्यमंत्री झाला हे द्रविडी राजकारणाने उत्तरेला दिलेलं उत्तर आहे आणि ही बृहत द्रविडी कुटुंबाचा हा उत्तर आहे असं जेव्हा तो म्हणतो, मी त्या ह्याच्याबद्दल म्हणतोय अंधश्रद्धा असेल ना एका लेवलला, मी म्हणतो बा ठीक आहे आता समाज म्हटल्यानंतर असेल, त्याचं राजकीयकरण करणं संघटित आणि तो राजकीय फोर्स बनवणे आणि मग त्याच्यातून मग अल्ट्रा नॅशनलिझम बाकीच्या सगळ्या गोष्टी आणि प्रत्यक्ष सत्तेचा सोपान हे गणित नॉर्थमध्ये घडलं आहे त्या अर्थानं मी म्हणत होतो. येस अलका. नाही आपण जे बोलत होतो मगाशी तर दोन तीन मुद्दे एकाच उत्तरात मला जे काही बोलायचं मुद्दा आहे त्याच्यात येत आहेत. एक असं होतं की आपण मिसइन्फॉर्मेशनबद्दल बोलतोय, त्यांनी त्याचे टप्पे समजावून सांगितले प्रतीक सिन्हानी की कशा पद्धतीने ती पसरते, तर यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे हे फंड कोण करतं आणि त्यामुळे परवा IIM बेंगलोरच्या काही 17 प्राध्यापकांनी कॉर्पोरेट इंडियाला एक लेटर लिहिलं, तुम्ही अनेकांनी ते वाचलं असेल, नसेल तर जरूर वाचा. याच आणि इतर काही त्यांच्या विद्यार्थ्यांनी मिळून गेल्या वर्षी पंतप्रधानांना पत्र लिहिलं होतं, ते यासाठी होतं की हेट स्पीचबद्दलचं आणि हेट्रेट वाढतीये त्याच्याबद्दलचं तुमचं मौन सोडा असं पत्र याच IIM संस्थेच्या बँगलोरमधल्या लोकांनी लिहिलं होतं. तर हे त्याचे जे वन ऑफ द किंवा ज्यांनी त्याच्यामध्ये लीड घेतलं ते प्रतीक राज हे स्ट्रॅटेजी विषयाचे असिस्टंट प्रोफेसर आहेत, ज्यांची मुलाखत मी परवाच घेतली आहे, ती प्रसिद्ध होईल TOI प्लस जिथे मी काम करते तिथे, ज्यांना अधिक समजून घ्यायचं आहे ते वाचू शकतात ती आणि पॉडकास्ट ऐकू शकतात. तर दोन तीन इंटरेस्टिंग मुद्दे असे आहेत की त्यांनी कॉर्पोरेट इंडियाला विनंती केली आहे टू डिफंड हेट, बिकॉज आप जो सभी बातें बोल रहे आपने जो सवाल पूछा पत्रकारों को क्या चैलेंजेस आ रहे तो ये सब आ रहे क्योंकि इन ओनर्स को या इन न्यूज़ को कोई फंड कर रहा है, तो वो कॉर्पोरेट इंडिया आज का जो रेवेन्यू मॉडल है वो कॉर्पोरेट इंडिया फंड कर रहा है, ऐसे अज्यूम करके बोला है IIM के प्रोफेसर्स लोगों ने कि आप ये डिफंड करो, तुम्ही तुमचं जे वर्क कल्चर आहे ते क्युरेट करा असं त्यांनी सांगितलंय. म्हणजे काय, ते इको चेंबर्स होऊ देऊ नका. जिथे तू विचारलेला प्रश्न आहे की पुरोगामी पुरोगामीशीच बोलताय, हिंदू मुस्लिमाशी बोलत नाही आहे, दलितासोबत सो कॉल्ड उच्चवर्णीय, मी उच्च हा शब्द मानत नाही, वेगळ्या जातीचे असं आपण फार तर म्हणू कारण जातीय संघर्ष आहेत ते मानतो, पण कोण उच्च आणि कोणीच नीच नसतं, त्यामुळे सो कॉल्ड ज्या वेगवेगळ्या जातीतले लोक आहेत त्यांनी एकमेकांशी बोलावं आणि असं वर्क कल्चर क्युरेट करा, असे अनेक चार फॉर्म्युले IIM प्रोफ
च्या या सर्व प्रोफेसर्सनी कॉर्पोरेट इंडियाला दिलेले आहेत. आता ते मान्य होतील का? कॉर्पोरेट इंडियाने अजून तर असं कुठल्या कंपनीने उत्तर दिलेलं नाही आहे, पण नोकरीच्या माध्यमातून हे सगळं वर्क कल्चरच्या ठिकाणी ही जी याचं प्रसरण होतं आहे हेट्रेटचं, ते थांबवण्यासाठी त्यांनी केलेला हा प्रयत्न आहे. आणि त्या मुलाखतीच्या शेवटी आम्ही त्यांना असं विचारलं होतं की भारतीय इकॉनॉमीचं जे काही स्वप्न आहे ते गाठण्यामध्ये या हेट स्पीच आणि हेट्रेटचा काय परिणाम होईल. त्याच्यात इंटरेस्टिंगली त्यांनी हे सांगितलं आहे की या हेट स्पीचमुळे भारताचा आर्थिक विकास चालूच राहील. आजही आपण बघितलं तर अशी काही खूप मोठं मध्यम वर्गाला चणचण नाही भासत आहे. गरीब अर्थातच अजूनही गरीब आहेत आणि त्यांना चटके बसत आहेत, पण जे परदेशात हाल होत आहेत तसे आपले भारतात हाल होत नाही आहेत, कारण त्याच्या आर्थिक कारणं वेगवेगळी आहेत, त्याचा हा प्लॅटफॉर्म नाही. त्यांनी असं सांगितलं आहे प्रतीक राज यांनी की या हेट स्पीचमुळे जे काही होतं आहे त्याचा सर्वात मोठा फटका हा नॉर्थ इंडियाला बसेल, बिकॉज साऊथ इंडियाचं पॉलिटिक्स आणि इकॉनॉमी इज वे डिफरंट दॅन नॉर्थ इंडियाज पॉलिटिक्स अँड सोसायटी. आणि त्याचं त्यांनी संपूर्ण सविस्तर विवेचन केलेलं आहे. ते स्वतः बिहारमधून आलेले प्रोफेसर आहेत आणि त्यामुळे त्यांचं विवेचन कदाचित याला वेगळ्या पद्धतीचं असेल. अर्थात आशिष जे म्हणतो आहे सामाजिक चित्र आजचं आहे, हे तर महाराष्ट्राचं बिघडतं आहे का, हा प्रश्न खरा आहे आणि त्याच्यावर आपण विचार करू. आता यालाच जोडून मी उत्तर देते की प्रसन्न जे म्हणत होतं आपण चर्चा करत नाही आहोत का, पुरोगाम्यांचीच एवढी शकलं झालेली आहेत की आपण एक दुसऱ्यांशी बोलत नाही, हे मान्य करून या प्रश्नाचं उत्तर मी देते की अशी चर्चा करावी का. मला असा प्रश्न पडतो की आणि याच्यावर एक मोठी केस झालेली आहे ती वाचू शकता ज्यावेळी इंडियाज डॉटर डॉक्युमेंटरीच्या वेळी, की रेपिस्टची मुलाखत पब्लिकली यावी का, की मला रेप करावासा का वाटतो. तर कदाचित एखाद्या स्टडीचा भाग म्हणून एखाद्या डॉक्युमेंटरीचा भाग म्हणून ती येऊ शकते, पण ती आपण सिंग्युलर बघू शकत नाही. त्याच्या जोडीला फेमिनिझम, त्याच्या जोडीला महिलांचे सगळे समानतेचे अधिकार, हक्क, आंदोलनं, महिलांवर झालेल्या अत्याचारांच्या कहाण्या ते का चुकीचे आहेत याचं विवेचन, या सगळ्या एका मोठ्या काय म्हणू आपण पॅकेजचा तो भाग असू शकतो रेपिस्टला काय म्हणायचं आहे. आत्ता प्रसन्न प्रॉब्लेम हा होतो आहे की आत्ता ज्यावेळी आपण हा संवाद म्हणतो आहे ना त्यावेळी काहीतरी खोटं आणि एकतर्फी सांगितलं जातं आहे आणि म्हणून हा संवाद तुटत चालला आहे. आज ओपनली आंबेडकरांनी मनूला मानलं होतं किंवा मनूचा पुतळ्याचं अनावरण केलं अशा बातम्या आणि असे लेख छापून येत आहेत, तर हे खोटं मला ऐकायचंच नाही आहे, कारण ते खोटं आहे आणि त्या खोट्याचा प्रचार होणार आहे. त्यामुळे तू म्हणतोस तसं असं धादांत खोटं बोलणाऱ्या माणसाची मुलाखत घ्यावी असं मला वाटत नाही, तर ही गॅरंटी कोण देणार आहे, कारण ती मुळात त्या वृत्तीमध्ये, म्हणजे हा डिबेटचा विषय होऊ शकतो. पण आज प्रॉब्लेम हा झालेला आहे ज्या तरुणांना नवीन आंबेडकर माहीत नाही, दलित पॅन्थरची चळवळ माहीत नाही, त्यानंतर उभी राहिलेली पुढची दलित पॅन्थरच्या पुढची दलित चळवळ माहीत नाही, जे काहीतरी शोधतायत असं कोणाचं तरी भाषण राईट विंगचं ऐकतील आणि ते म्हणतील अरे नाही नाही मग राज्यघटना व्हर्सेस मनुस्मृती वादामध्ये आंबेडकरांनी मनूचं पुतळाचं अनावरण केलं आहे, कारण जवी पवारांपासून बाकीच्यांनी लिहिलेली उत्तरं त्यांनी वाचलेलीच नसणार आहेत, ती पोचवली जाणार नाही आहेत त्यांच्यापर्यंत, कारण माध्यमांचा कंट्रोल हा एकतर्फी राईट विंग किंवा सो कॉल्ड मेजॉरिटेरियन गव्हर्नमेंटकडे. आणि मग त्यामुळे अशा संवादाच्या मर्यादाही आपण लक्षात घेऊया. केवळ असे संवाद साधणं हा एकमेव उपाय आहे असं मला वाटत नाही, तो संपूर्ण पॅकेजचा भाग होऊ शकतो. पण त्या पॅकेजमध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत ते छोट्याशा सांगते तुम्हाला. शांती स्वरूप भटनागर पुरस्कार वैज्ञानिकांना दिला जातो, गेली 2 ते 3 वर्ष दिला गेला नाही आहे, कारण त्याचं तार्किक पुन्हा विश्लेषण सरकार करतं आहे. ह्याचा अर्थ तो कोणाला द्यायचा ते सरकार विचार करतं आहे. तर्कसंगत अभ्यासक्रमात झालेले बदल तुम्ही सगळ्यांनी वाचलेच असतील. त्यामधलं ब्राह्मणीकरणाचा संदर्भ काढून टाकण्यात आलेला आहे. गांधी हत्येबद्दलचे महत्त्वाचे जे काही मुद्दे होते, गुजरात दंगलीचे मुद्दे होते, हे कमी करण्यात आले आहेत, वगळण्यात आले आहेत, त्यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. सेक्स एज्युकेशन, आपण आज विज्ञानवादाविषयी बोलतोय, सेक्स एज्युकेशन हा भारतामध्ये आजही टॅबूचा विषय मानला जातो, सरकार हा विषय मांडत नाही आहे. पुराणातली मिथ्स ही संपूर्ण देशात आहेत, जसं आशिषने विविध देशांची आणि खंडांची नावं घेतली, या सर्व खंडांमध्ये आफ्रिकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मिथ्स आहेत, अमेरिकेत मिथ्स आहेत, साऊथ ईस्ट एशियामध्ये विविध प्रकारची मिथ्स आहेत. मी सिंगापूरमध्ये होते, तिथेही काहीतरी एक अद्भुत शक्ती आहे मानणारी खूप सारी लोकं आहेत, पण पुराणातली मिथ्स हे सत्य
हे भारतात ज्या पद्धतीने रुजवलं जातं आणि ती सगळी पात्रं आज तुमच्या आमच्या जीवनाचा भाग करून सरकारी यंत्रणेतर्फे पटवली जात आहेत असं कुठे होत नाही. आणि त्यामुळे हे सगळे जर मुद्दे असताना संवाद साधायचा कसा आणि त्याच्यावर कंट्रोल कोण करणार, सूत्रसंचालक कोण असणार त्या चर्चेचा, हा माझा मुद्दा. आम चूसके खाओगे ये पूछने वाला अगर वो मुलाकात ये इंटरव्ह्यू करेगा तो सब प्रॉब्लेम होने वाला है ना. तो वो मेरी बात है कि ये सब स्पेस जो है ती जागा आकुंचित होत चालली आहे आणि त्याच्यासाठीचा हा लढा आहे की ती जागा आम्हाला मोकळी ठेवली गेली पाहिजे आणि ही लढाई अधिकाधिक बळकट कशी होईल हे आपण बघितलं पाहिजे. आज हिंदू मुस्लिमांमध्ये देखील खूप मोठी दरी आहे आणि हा मुद्दा बोलून मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर संपवते. तर देशभरात एक कॅम्पेन सुरू झालं आहे, तुम्हीही त्या कॅम्पेनमध्ये तुमची इच्छा असेल तर सहभागी होऊ शकता. मेरे घर आके देखो नावाचं कॅम्पेन 15 ऑगस्टला लाँच करण्यात आलं आहे आणि देशभरातल्या 1 लाख लोकांनी प्लेज घेतली आहे की आम्ही ज्या मुस्लिमाकडे कधी मी गेलो नाही आहे, मी ओळखतो अरे इरफान मेरा दोस्त आहे बट आय डोंट नो अबाउट इरफान ऑर हिज फॅमिली ऑर व्हॉट एवर अबाउट हिज बॅकग्राऊंड बियॉन्ड दॅट. तर इरफानच्या घरी तुम्ही जा, जेवा, राहा, गप्पा मारा, त्याचे फोटो सोशल मीडियावर टाक. सेम तुम्ही कोणाच्याही घरी, म्हणजे मी एक इरफान नाव घेतलं, तुम्ही कोणाच्या घरी जाऊ शकता, दीक्षितच्या घरी जाऊ शकता, जोशीच्या घरी जाऊ शकता, असं काहीही करू शकता आणि त्यामध्ये कदाचित तू म्हणतोयस ते होऊ शकतं असंही एक पैलू त्यामध्ये करता येऊ शकेल. संवाद कोणीच नाही म्हणत नाही आहे, पुरोगामी जर संवादाला नाही म्हणत असते तर मेरे घर आके देखो अशी भारतात 1 लाख लोकांनी एका दिवशी शपथ घेतली नसती. आणि संवादाचा सेतू कायम ओपन ठेवू, तो कोणीच बंद केलेला नाही आहे. खोटारडेपणा ऐकून घेणं याला एक लिमिट असते, एवढंच माझं म्हणणं आहे. माझं फक्त याच्याबद्दल म्हणणं असं होतं की संवाद साधणे म्हणजे मराठीमधला तो वाक्प्रचार आहे संवाद साधणे, मी थोडंसं आय बेग टू डिफर. माझ्या मते संवाद डायरेक्ट सुरू करायचा असतो, तो साधण्याचा प्रयत्न करायला लागला की तो कृत्रिम होत जातो. आणि माझ्या मते किती वेळा ऐकायचं तर माझ्या मते जर का आता मी जसं आपण सगळ्या एका पानावरती आहोत की त्यांची बहुसंख्या आहे, आता ती आहे तर त्यांना प्रत्येक म्हणजे बाकीच्यांचं सोडा, नॉर्थ इंडिया साऊथ इंडिया सोडा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती नातेवाईक जर का अशा नोशन्सना बळी पडत असतील तर त्यांच्याशी दरवेळी तेच तेच, हां राहुल गांधी खान ना, चला काकू मी तुमच्याशी बोलतो, कसा तो खान नाही आहे, काय आंब्यामुळे मूल होतं ना, चला ताई मी तुमच्याशी बोलतो, करावं लागेल, काय करणार, संवाद साधावा लागेल, इच्छा असताना नसताना सुद्धा, भले ते लॉजिकली इलॉजिकली बोलत असेल. मी अशा ग्रुपवरती आहे, माझ्या मोबाईलवरती आता तुम्ही बघितलं तर मी किमान 5-6 अशा हिंदुत्ववादी अखंड हिंदुस्थान वगैरे वगैरे अशा ग्रुप्सवरती मी आहे, कारण त्यामुळे मला कळतं की ते काय विचार करतात, ते कोणता इतिहास प्रोपोगेट करायचा प्रयत्न करतात, ते कोणत्या पुस्तकांचे दाखले देतात. अनेकदा मला त्याच्यावरती मग मुद्दे पण म्हणतो की याच्यावरती तुमचं काय म्हणणं, मग त्याच्यावर त्यांची कशी चिडचिड होते ते सुद्धा मी बघतो. मला ते म्हणजे किमान मी माझ्यापुरता माझं पॉलिटिक्स ठरवलेलं आहे की मी दरवेळी त्या भिंतीवरती डोकं आपटेन, एक तर ती भिंत तरी तुटेल किंवा रक्तमंबळून मला कळेल तर खरं की चला ही वीट संपली, आता दुसरी वीट ट्राय करूया. त्यामुळे किती वेळा सहन करायचं, लाखो वेळा सहन करायचं, किती वेळा त्यांच्या खोट्याला उत्तर द्यायचं, लाखो वेळा उत्तर द्यायचं, किती वेळा त्यांचं ऐकून घ्यायचं, लाखो वेळा ऐकून घ्यायचं, कारण ते तिथे आहेत या क्षणी. आणि जोपर्यंत तिथे आहे तोपर्यंत आपल्याला तिथे सततम नावाचं जे आपल्याकडे भारतीय संस्कृतीतलं तत्व आहे की थेंब थेंब गळत राहील पण दगड फुटेल कधीतरी, आपण आता थेंब आहोत, जरा होण्याची वाट बघत बसायची का, पण पडत तर राहूया त्या दगडावरती. तर माझ्या मते हा माझा व्ह्यू झाला. येस आशिष जोडतो, मी अलकाशी या बाबतीत सहमत आहे की संवाद आपण साधत असताना कुणाशी साधतोय हे पाहायला हवं, कारण जर आपण दगडावरच डोकं आपटतोय तर आपल्याला माहिती आहे त्याच्यातनं काही होणार नाही, मग कशाला आपटावं. म्हणजे अमित मालवीयांना जाऊन जर तुम्ही सांगत असाल की हे चुकीचं आहे आणि तुम्ही जर अमित मालवीयांना किंवा कोणत्याही अशा एका माणसाला की जो हेतू पुरस्सर खोटं बोलतोय, रेटून खोटं बोलतोय, अशा व्यक्तीला तुम्ही जर सांगायला जाणार असाल तर तिथे काही उपयोग नाही आहे. त्यामुळे तिथे मला असं वाटतं आपली एनर्जी वाया घालवण्यात अर्थ नाही आहे. पण त्याच्या पुढे तुमच्या माझ्यासारखे जे वाहक आहेत त्यांच्याशी संवाद साधायला हवा. म्हणजे जसं डॉक्टर दाभोलकरांचे खुनी कोण आहेत, सूत्रधार वेगळे आहेत आणि त्यांनी कुणाचा वापर करून घेतला आहे ते पाहायला हवं. सो जे सूत्रधार आहेत त्यांना तुम्ही काय समजवायला जाणार, तिथं काय डोकं फोडून उपयोग आहे. पण ज्या लोकांचं ब्रेनवॉश केलं गेलं आहे त्यांच्याशी आपण संवाद साधायला हवा असं मला वाटतं. सो आपल्या मी हे नाही म्हणते की संवाद साधायला पाहिजे म्हणजे थेट जाऊन यु नो एखाद्या राजकीय कार्यकर्त्याशी वगैरे, नाही, ते तर जाणीवपूर्वक करतायत. संवाद कोणाशी साधायला पाहिजे, आपल्याच मावशी, आपलीच मामी, जे हे फॉरवर्ड करतायत. परवाच्या दिवशी माझ्या
घरातल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मोठं भांडण झालं, कारण की माझ्या मावशीने एक मेसेज पाठवला की असे असे मुसलमान वाईट आहेत आणि अजिबात तुम्ही मुसलमानांकडनं काही घेऊ नका, ते याच्यात थुंकतात अमूक ढमूक वगैरे वगैरे. मी तिच्याशी संवाद साधला, मी तिच्याशी शांतपणे बोललो, मी माझ्या काकांशी बोलतो, मी माझ्या मावशीशी बोलतो, मी माझ्या मित्रांशी बोलतो. माझं म्हणणं आहे की जर इथे मी नाही संवाद साधला तर मी त्यांना मूकसंमती देतो, ते जे काय चालवत आहेत ना त्याला मूकसंमती आहे आणि ती मी अजिबात देणार नाही. मी न थकता यांच्याशी संवाद साधेल, पण जे जाणीवपूर्वक करतायत त्यांच्याशी मी अजिबात संवाद साधणार नाही, कारण मला माहिती आहे की ते मुद्दाम द्वेष पसरवतायत, ते मुद्दाम, कारण की त्याच्यातनं त्यांना काहीतरी आर्थिक राजकीय फायदा मिळतो आहे. लोकांची डोकी फुटली तर त्यांना चालणार आहेत सत्तेत राहण्यासाठी, तिथे संवाद साधण्यात काही अर्थ नाही. लेट्स ॲग्री टू डिसॲग्री. माझं मत आहे समोरचा किती कट्टर असो, तो काही असो, तो माणूस आहे, तो समोर बोलू इच्छितो, बोलण्याची एवढीशी सुद्धा स्पेस तयार होत असेल तर मी तिकडे जाण्याचा. मला हिंदीमध्ये हा प्रश्न त्यांनाही ट्रान्सलेट करावा लागेल की प्रतीक जी बात ये चल रही थी, आय होप यू गॉट द इसेन्स ऑफ द क्वेश्चन एंड द डिस्कशन, की तो बात हमें पता चल गई कि भैया क्या चल रहा है. अब ऐसे में एक है जो ऐसे मिसकंसेप्शन फैला रहे हैं, वो पॉलिटिकल हो या रिलीजियस हो, स्पिरिचुअल, सो कॉल्ड स्पिरिचुअल हो, तो उनसे बात करनी चाहिए या नहीं करनी चाहिए, उन्हें समझाने जाना चाहिए या नहीं जाना चाहिए. तो हमारी बॉटम लाइन थी, मेरा कहना है कि संवाद रखना चाहिए, फिर वो कट्टरतावादी किसी सेना का प्रमुख हो या फिर कोई सामान्य उसका कार्यकर्ता हो जो वाहक हो. मेरा कहना है कि जहाँ पर भी संवाद की संभावना है करना चाहिए, बात होनी चाहिए. इनका कहना है कि भैया जो ब्रेन वॉश्ड है उनसे होना चाहिए, लेकिन जो कट्टरतावादी है जिनको पता है अपना पॉलिटिक्स इसी लाइन का है, जो वहाँ से हटने वाले नहीं है, उनसे नहीं होना चाहिए. आपका क्या कहना है? मेरे हिसाब से संवाद होना चाहिए, मगर अलग अलग संवाद हो सकता है. जैसे जब दिल्ली रायट्स हुआ था तो एक बंदे ने, वहाँ भी मैं जगह का नाम भूल रहा हूँ, वहाँ खड़े रह के बोला कि मैंने एक मुल्ले को आज़ादी दे दी. तो हम लोगों ने उसको रिकग्नाइज़ किया, उसका फ़ोन नंबर ढूंढा, उसको फ़ोन किया और मेरे जो एक कलीग ने उससे 5 घंटा बात की और समझने की कोशिश की कि क्यों बोला. तो पहले तो वो बोला कि नहीं मैंने ऐसा कुछ किया नहीं, वो तो जस्ट दिखाने के लिए मैंने बोल दिया, मगर मैंने ऐसा कुछ किया नहीं है. लेकिन बाद में उससे काफ़ी बात की कि आप क्या सोचते हो, कैसे सोचते हो. तो वो बोलने लगा कि आपको आप ठीक तरह का न्यूज़ चैनल नहीं देखते हो. दिल्ली में हर मस्जिद से ऐलान हुआ था कि हिंदू का अटैक करो. तो हम लोगों ने उसको बार बार पूछा कि आपने दिल्ली में कौन से न्यूज़ चैनल में आपने देखा. हम लोग तो जानते कि कौन से कोई ऐसे न्यूज़ चैनल में नहीं बोला गया. तो बहुत बात करने के बाद बोला कि मैं सुदर्शन न्यूज़ देखता हूँ. तो हाँ, तो ये संवाद मेरे हिसाब से इसलिए चालू रहना चाहिए कि समझने की भी ज़रूरत है. एक संवाद होता है समझाने के लिए, मगर एक संवाद होता है समझने के लिए. तो मेरे हिसाब से दोनों संवाद ज़रूरी है, एक समझने वाला संवाद और एक समझाने वाला संवाद. मी आता शेवटचा प्रश्न घेईन. एक कॉमन सवाल होगा, आप सभी का उसके ऊपर उत्तर या आपका एक्सप्रेशन उस पर अभिप्रेत है की आता ए आय चे दिवस आहेत, म्हणजे आता म्हणजे 30 पैसे 30 पैशावाले सोडून द्या, आय टी सेल 30 पैसेवरती प्रत्येक एक पोस्टवाले, आता बॉट्स आहेत आणि आता तर ए आय आहे, म्हणजे तुम्हाला फक्त तो प्रोग्राम किंवा ते जे काय असेल ते मॅच करून दिलं की परस्पर उत्तरं, परस्पर सगळं चॅट बीट सगळं दिलं जाणार आहे, पोस्ट टाकल्या जाणार आहेत, सगळं होणार आहे. मेरा आपसे सवाल इस ए आय के युग में आपके सामने फेक न्यूज फास्ट जो असली न्यूज या फेक न्यूज का डीबंकिंग करना हो, आशिष आपल्यासाठी खरा नेमकं काय चाललेलं आहे ते सांगणं असेल, अलका आपल्यासाठी ते असेल, या ए आयच्या काळामध्ये जिथे प्रबंधच्या प्रबंध लिहून येऊ शकतो त्या काळामध्ये हे ए आय माणसाच्या विवेकासाठी मदत करेल का संभ्रमाच्या गाथा तयार करेल? सुरू करू. ओपनहायमर अजून बघितला नाही आहे, पण तसाच काहीसा खूप मोठा प्रश्न तू माझ्या पुढे टाकलायस. मी मगाशीच खरं तर याचं उत्तर दिलं आहे, मी कुठल्याही तंत्रज्ञानाच्या विरोधात नाही. मी परवाच एक स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटीचं ए आयसाठीचं पत्रकारांनी त्याकडे कसं बघावं, समजून घ्यावा, त्याचा वापर कसा करावा, त्यापासून सावध कसं राहावं, ए आयवर केलेला कंटेंट कसा पडताळून बघावा याविषयीचं एक वर्कशॉप अटेंड केलं आणि त्याचा काय म्हणूया लसावी एवढंच सांगू शकते की पुढचं जग जसं आत्ताच्या काळामध्ये मोबाईल किंवा या इंटरनेट तंत्रज्ञानाने बदल आणले आपल्या आयुष्यामध्ये,
अशा प्रकारचे बदल मानवी आयुष्यामध्ये ते भारत महाराष्ट्र पुणे या सगळ्या पलीकडे पुढचा काळ हा ए आयचा असेल असं सर्व क्षेत्रातले संशोधक किंवा अभ्यासक सांगत आहेत आणि त्यामुळे त्याच्याकडे आपण पाठ फिरवू नये या मताची मी आहे. आपण कारण आपण अशा परिस्थितीमध्ये आहोत जिथे आपल्याला से आहे प्रसन्न. मगाशी जो संवादाचा मुद्दा तू सांगत होतास तर संवादाला आम्ही रेडीच आहोत. जवी पवारांनी जे उत्तर दिलं तो संवादाचाच भाग होता. ते कोणी ऐकत नाही आणि दाखवत नाही हा प्रॉब्लेम आहे. तर ए आय तुम्हाला काय ताकद देणार आहे सामाजिक क्षेत्रात जिथे तुमचा जिथे आर्थिक शक्ती या मेजॉरिटेरियन गव्हर्नमेंटकडे कदाचित केंद्रित त्याचा म्हणजे सत्ता त्यांच्या हातात असेल अशा वेळी तुम्ही काय काय करू शकता. त्याची टूल्स कोणती आहेत प्रत्येक अर्थात जर्नलिस्टसाठी जी आहेत ती कुठल्या तरी सोशल ॲक्टिव्हिस्टसाठी किंवा ऑर्गनायझेशनसाठी नसतील पण वेगळ्या प्रकारची टूल्स असतील हे सगळं डेव्हलप होतं आहे. तर या स्टेजमध्ये मला असं वाटतं की त्याच्याकडे पाठ फिरवू नये एवढं शॉर्ट ॲन्सर मी आत्ता देईन आणि खूप महत्त्वाचे बदल त्यामधून येणार आहेत. अर्थातच आपण केलेलं सगळं जे काम आहे ते नवीन पुढच्या पिढीपर्यंत नेण्यासाठी ए आयचा काय वापर करता येईल. म्हणजे दाभोलकर जर आज वेबसाईटवर नुसतं टाकलं, मी छोटासा अनुभव तुम्हाला शेअर करते. व्ही आर अँड ट्रायल या एक्झिबिशनचा इथे उल्लेख केला. जे जेच्या 32 मुलांसोबत कलाकार 6 डिपार्टमेंटच्या मुलांसोबत आम्ही आमची जी मी आणि माझ्या 6 म्हणजे मी पकडून आम्ही 6 मैत्रिणींनी संकल्पना मांडली ती डेव्हलप केली आणि आम्ही जे जे आर्ट कॉलेजच्या विद्यार्थ्यांसोबत गेल्या वर्षी जूनमध्ये किंवा त्याच्या आधी थोडं भेटायला सुरुवात केली. त्यांना विचारलं दाभोलकर किस किस को पता आहे, तो दाभोलकर म्हणतात हिंदीमध्ये, दाभोलकर किस किस को पता आहे, तर ते त्यातल्या 2 लोकांनी हात वर केले. कैसे पता है, तो हमने न्यूज में देखा है उनका मर्डर हुआ है उतना ही पता है. कारण ही मुलं 10 वर्षांपूर्वी 13 ते 14 वर्ष वयोगटातली होती. ही 2024 इलेक्शनला फर्स्ट टाइम वोटर्स असणार आहेत आणि ते AI वापरतात, ते वेबसाईट वापरतात, ते बंडल न्यूज म्हणजे बंडल म्हणतो तर मराठीतलं नाही, बंडल्ड न्यूज म्हणजे सकाळ पेपर, टाइम्स ऑफ इंडिया पेपर, महाराष्ट्र टाइम्स हे एक बंडल आहे न्यूजचं. ते सबस्क्राईब न करता सिंगल बातम्या म्हणजे एखादा आर्टिकल वाचला असं वाचणारी ही पिढी आहे. आणि तर त्यांना आम्ही बसून त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्याशी संवाद, मग त्यांनी आम्हाला हे सगळे प्रश्न विचारले की वो हिंदू धर्म के क्यों खिलाफ थे, मग त्याची आम्ही उत्तरं दिली. तर त्यांना देण्यासाठी त्यांच्यासमोर आम्ही जे काही दाखवलं, आनंद पटवर्धनांची फिल्म असेल, बाकी खूप साऱ्या गोष्टी असतील, त्याच्यामध्ये ऑनलाईन गोष्टींचा खूप उपयोग झाला. तर तुम्ही असं विचार करा, आपण आज 10 वर्ष डेथ ॲनिव्हर्सरी निमित्त दाभोलकरांना आठवू असं कधी कोणाला वाटलं होतं का? ना हमीद मुक्ता शैलाताईंना वाटलं होतं, ना तुमच्या आमच्यासारख्या त्यांच्या साथी म्हणजे विचारांच्या साथीदारांना वाटलं होतं. पण आज ती वेळ आलेली आहे. 50 वर्षांनी काय परिस्थिती असेल तेव्हा आपण दाभोलकर त्यांचं काम त्याच्याही आधी जाऊया. ज्या तुकारामांना संभाजी भिडे ज्या तुकारामांना धीरेंद्र शास्त्री किंवा बागेश्वर बाबा काहीतरी त्यांची टिंगल करतात किंवा जो संभाजी भिडे इतर सर्व मान्यवरांबद्दल काहीही बोलतो वाटेल ते, हे डिबंक करायचं आहे. तर कसं करणार आहात पुढच्या 50 वर्षानंतर? जसं आज ज्या पद्धतीने सावरकर महाराष्ट्रात राजकारणाच्या सेंटरमध्ये आणले गेलेले आहेत, जसं आज औरंगजेब सेंटरमध्ये आणलेलं आहे, जसं टिपू सुलतान आणलेलं आहे, हे सगळ्या इतिहासातले लोक होते. आज लोक काय करतात, कोणी ब्रिटानिकामध्ये जाऊन शोधत नाही बसत, आज विकिपीडिया शोधतात, आलेल्या बातम्या त्या ऑप इंडियाच्या असतील किंवा सुदर्शन न्यूजच्या वाचतायत. तर आपल्याला काय करायचं आहे, संवाद म्हणजे काय करायचं आहे, आणि आपल्याला तरुणांची आणि हा सगळं जो म्हणतोय जे हे जाऊ शकतात तिकडे असे लोक आहेत त्यांच्याशी संवाद म्हणजे काय करायचं आहे. तर हे सगळं तुम्हाला जेवढा हा सगळा वारसा विचारांचा पुढच्या पिढीकडे विविध पद्धतीने, तो केवळ घरात चर्चा करून स्टेजवर चर्चा करून नाही जात, कॉलेजमधल्या मुलांशी गप्पा मारा, तरुणांना अक्कल नाही म्हणून त्यांना वेड्यात काढण्याऐवजी त्यांना काय जाणून घ्यायचं आहे, त्यांचे मार्ग कोणते आहेत ते समजून घ्या, त्यांच्या पद्धतीने तुम्ही काय सांगू शकता हे समजा. मग ए आयमध्ये आर्टमध्ये ए आय समजून घ्या, व्हिज्युअल्समध्ये ए आय समजून घ्या, ज्यांना ज्यांना आर्टची आवड आहे. आणि तुम्ही दाभोलकर एका आर्ट एक्झिबिशनच्या, मी एक प्रयत्न केला, नंदिनीने एक प्रयत्न केला, मिलिंद जोशींनी एक प्रयत्न केला, तुम्ही काय करू शकता? तुम्ही तुकाराम कसं वेगळ्या पद्धतीने सांगू शकता? चित्रेंनी त्यांच्या पद्धतीने सांगून ठेवलं आहे, पण हे सगळं विचार करावा लागेल. मला पुन्हा एकदा इथे पुष्पाताई भावेंची आठवण येते की त्यांनी असं सांगितलं होतं, आम्ही मुंबई मिरर्ड नावाचं एक त्यांची इंटरव्ह्यू घेतला होता जो कदाचित
पुष्पाताईंचा शेवटचा इंटरव्ह्यू होता आणि माझ्या आधीचा जो सगळा संघर्षाचा काळ आहे तो पुष्पाताईंनी बघितलेला आहे. तर त्यांना आम्ही ह्या सगळ्या आत्ताच्या काळाबद्दल विचारलं होतं की फॅसिझम असेल आणि चळवळी कमकुवत का होत आहेत, विरोधी विचार कमकुवत का होतोय, रस्त्यावर लोक उतरायला घाबरत का आहेत. आणि तर त्याच्यावर ते असं म्हणाले होते इमॅजिनेटिव्ह पद्धतीने आंदोलनं झाली पाहिजेत किंवा तुमचा विचार मांडला गेला पाहिजे तर लोक त्याला प्रतिसाद देतील चांगल्या पद्धतीने. तर AI ही मला इमॅजिनेटिव्ह पद्धतीने तुमचं म्हणणं, जे राज्यघटनेचं म्हणणं आहे, जे लोकशाही विचारांचं म्हणणं आहे, त्याही पलीकडे जाऊन मी म्हणेन माणुसकीचं म्हणणं आहे. आम्ही म्हणत नाही की कुठल्याही लोकाचा त्याच्या धर्म आणि जातीच्या आधारे द्वेष करा. आम्ही समजून घेतो की कुठल्या जातींना किती सफर करावं लागलेलं आहे, त्यामुळे रँडमली म्हणत नाही आम्ही की हे काढून टाका ते काढून टाका हे असं नाही. सगळे सारखेच आहेत, आता सगळ्यांचा विकास झाला आहे, कारण आपल्याला समजतं आहे की ह्या पिढ्यांनी काय संघर्ष केला आहे. तर कदाचित आता तिसरी चौथी पिढी वेगळ्या आलं आहे, पण त्यांच्या पिढ्यांनी केलेला संघर्ष नाकारायचा नसेल. तर हे सगळं करण्यासाठी आणि जर या सगळ्या फसवविज्ञान, बुवाबाजी, फेक न्यूज या सगळ्यासाठी तुम्ही इमॅजिनेटिव्ह पद्धतीने, प्रत्येक माणसामध्ये ताकद असते, लोकशाहीमध्ये जो शहाणपण म्हणतो ना नागरिकांचं, ते हे आहे की तुमच्या आमच्या प्रत्येकामध्ये ताकद आहे. त्यासाठी तुम्हाला असं कोणी प्रतिनिधींची गरज नाही. खाली अमोल पालेकर बसलेले आहेत, ते तर खूप त्यांच्या पद्धतीने आवाज उठवत असतं. अशा एखाद्या फेमस चेहऱ्याचीच गरज आहे असं मी म्हणत नाही. ते उत्तम आहेत, त्यांची साथ हवीच आहे आपल्याला, पण ते सापडले नाहीत, तुम्ही त्यांच्यापर्यंत पोचू शकला नाही तर गप्प बसू नका. तुमचं शहाणपण वापरा, त्यासाठी AIचं ट्रेनिंग घ्या. काही गरज लागली तर आशिष आहे, प्रसन्न आहे, प्रतीक जे आहेत, मी आहेत, आमच्या पद्धतीने होईल ती मदत आम्ही करू. खाली प्रेक्षकात बसलेले अनेक मोठे लोक आहेत, ते तुम्हाला मदत करतील आणि हा विचारांचा वारसा पुढे नेऊया. आणि थँक्यू व्हेरी मच. दॅट इज माईक आहे. आमच्या तिघांपेक्षा सुद्धा एक मोठं नाव आहे, अच्युत गोडबोले आहेत तिकडे. अच्युत गोडबोले आहेत का? गेले मगाशी होते अच्युत गोडबोले. येस. सो आशिष, तोच प्रश्न. AIच्या काळामध्ये विवेकाचा जागर. एक तर आत्ता AI खूप बाल्यावस्थेत आहे, म्हणजे त्याचा खूप बागुलबुवा होतोय आणि असं वाटतं की अरे बापरे, आता म्हणजे यंत्र बोलायला लागलेत आणि हे सगळं करतायत. पण सध्या तरी AI हे फक्त लँग्वेज मॉडेल आहे आणि ते एकासमोर एक शब्द ठेवू शकतं आणि त्यामुळे आपल्याला असा एक आभास निर्माण होतोय की AI विचार करते. ते विचार नाही करू शकत आहे अजूनही. ते फक्त शब्दासमोर शब्द कोणत्या वारंवारतेने येऊ शकतात याचा अंदाज व्यक्त करत करत शब्द मांडत पुढे जात आहे. सो सध्या खूपच बाल्यावस्थेत आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, पण त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. कारण जेव्हा जेव्हा तंत्रज्ञानामध्ये कोणतीही नवी गोष्ट आली होती तेव्हा तेव्हा अफवा, खोट्या गोष्टी या वेगाने पसरल्या होत्या, स्फोट झाला होता. जेव्हा पहिल्यांदा प्रिंटिंग प्रेस आली त्यावेळेला खूप खोट्या गोष्टी छापल्या गेल्या होत्या. मग नंतर हळूहळू लक्षात आलं ओके याच्यावरती काय उपाय करायला पाहिजे. ते कोणत्याही आजारासारखं आहे, म्हणजे गोष्ट लक्षात आल्यानंतर त्याच्यावर लस किंवा औषध काढायला वेळ लागतो. जसं फेसबुकवरून फेक न्यूज पसरते हे लक्षात आल्यानंतर मग फायनली मग सगळ्या गोष्टी होऊन फेसबुक ची कॉलर पकडायला आणि त्यांना सांगायला हे असं करायचं नाही याला बराच वेळ लागला, तोपर्यंत खूप नुकसान होऊन गेलं. सो प्रिंटिंग प्रेस असेल किंवा रेडिओज असतील किंवा इंटरनेट, मग सोशल मीडिया असेल, प्रत्येक वेळेला नवीन काही डेव्हलपमेंट झाली की स्फोट होतो खोट्या गोष्टींचा. कारण की जसे चांगले लोक त्याचा वापर करतात तसे वाईट लोकही त्याचा वापर करतात. त्यामुळे आता AIचा वापर करून खूप मोठ्या प्रमाणामध्ये खोट्या गोष्टी पसरवण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. होईल नाही, सुरू झाला आहे. मग तो चित्र स्वरूपात असेल किंवा लिखित शब्दांच्या स्वरूपात असेल. आता तर तुमचा माझा आवाजही वापरता येतो, त्यामुळे अनेक यूट्यूब चॅनल सुरू झाले जिथे एक माणूसही नसतो, म्हणजे यंत्रच ठरवतं कोणत्या गोष्टींवर काय करायचं, लिहितं, आवाज पण देता येतो, सगळं काही करतो. सो त्यामुळे आपण त्याच्यापासून जपून राहायला पाहिजे, आपण काळजी घ्यायला हवी, स्वतःला एकतर या गोष्टींबद्दल जागरूक करायला हवं, गोष्टी समजून घ्यायला हव्या. आणि आम्ही पत्रकार म्हणून, विशेषतः प्रतीक सिन्हांसारखे जे पत्रकार आहेत जे फेक न्यूज डिबंक करतात, त्यांना तर आता खूपच जोरदार जंगी तयारी येऊ शकते त्याची. शेवटी मी फक्त एवढंच म्हणेन की या सगळ्या गोष्टींचा संबंध लोकशाहीशी आहे. म्हणजे आम्ही पत्रकारितेमध्ये म्हणतो की जर लोकशाही नसेल तर पत्रकारिता नाही. म्हणजे ज्या ज्या देशांमध्ये एकाधिकारशाही आहे तिथे पत्रकारितेला काही स्थान नाही आहे.
त्यामुळे आमचा व्यवसाय चालू शकतो जर लोकशाही आहे तर. जर लोकशाही कमजोर होत गेली तर पत्रकारिता कमजोर होत जाणार, आणि तेच मला वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या बाबतीतही वाटतं. जिथे जिथे म्हणून हुकुमशहा आहेत, जिथे जिथे म्हणून लोकशाही नाही आहे, तिथे लोक तिथे मुळातच म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय आहे, ती बेसिकली जे काही सत्य आहे ते सांगण्याची तुम्हाला हिंमत असायला हवी. म्हणजे आता अशोका युनिव्हर्सिटीमध्ये पण आपण पाहिलं काय झालं ते, की एका प्राध्यापकाने आपलं मत मांडलं, त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला. सो सांगायचा मुद्दा हा आहे की वैज्ञानिक दृष्टिकोन, मग तो रिसर्चर्समधला असेल, प्राध्यापकांमधला असेल, सर्वसामान्य लोकांमधला असेल, तो थेट या मोकळ्या वातावरणाशी संबंधित आहे जे लोकशाही पुरवतं. तर जगामध्ये पूर्ण गेल्या 16 वर्षांपासून लोकशाही मागे हटत चालली, बॅकस्लायडिंग होते गेल्या 16 वर्षांपासून, जर आपण फ्रीडम हाऊसवर विश्वास ठेवत असाल तर. आणि लोकशाही मागे हटत चालली आहे म्हणजे सगळीकडे हुकुमशहा येत आहेत असं होत नाही. आता 21व्या शतकात हुकुमशहा येणार नाही आहेत. 21व्या शतकामध्ये लोकशाहीचं ढोंग किंवा काय सोंग पांघरून ही माणसं येणार आहेत, ज्याला ऑथॉरिटेरियन्स म्हणतात. म्हणजे आता एकदम असं थेट कोणी हिटलरसारखं सगळं काही बाजूला ठेवून नाही काम करणार आहे. लोकशाही राहणारच आहे. म्हणजे आज अनेक देशांमध्ये जिथे आपल्याला वाटतं की एका माणसाची सत्ता आहे, त्या त्या सगळ्या देशांमध्ये त्यांच्या दृष्टीने लोकशाही आहे. त्यांना असं वाटतं की लोकशाही आहे, कारण की नावापुरती लोकशाही सगळे ठेवतात. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की अरे बापरे एकदम हे सगळं काही जाईल आणि एक नवी व्यवस्था येईल, नाही, ते हळूहळू होणार आहे. सांगायचा मुद्दा हा आहे की लोकशाहीचं बॅकस्लायडिंग हे पूर्ण जगामध्ये सुरू आहे, आणि ते आणखीन वेगाने होत जाणार आहे अशी सगळी चिन्ह आहेत, आणि हे सगळ्या देशांमध्ये कमी अधिक प्रमाणात होत आहे. अशा वेळेला जसं आमचा जो व्यवसाय आहे पत्रकारिता, त्याची जागा संकुचित होत चालली आहे, तशीच वैज्ञानिक दृष्टिकोनाची जागा पण संकुचित होत जाणार आहे, आणि ही आपल्या सगळ्यांसाठी धोक्याची घंटा आहे. कदाचित पत्रकारितेत म्हणजे आमचा व्यवसाय राहिला नाही राहिला तरी तुम्हाला फरक पडणार नाही, पण जर वैज्ञानिक दृष्टिकोन गेला तर आपल्या सगळ्यांना फरक पडणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता आपण अतिशय सजग राहायला हवं. आपण आपल्या परीने आपल्याला काय करता येईल, म्हणजे संवाद हा एक मार्ग सांगितला, पण आपल्या परीने आणखीन काय काय करता येईल. अन्निसचे अनेक कार्यक्रम सुरू आहेत, किंवा आणखीन अनेक संस्था आहेत ज्या काम करत आहेत. तुमच्यापैकी पण अनेक लोक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपात कामं करत असतील, पण ती अधिक जोमाने करण्याची गरज आहे. शेवटी गोड बोलण्याची पद्धत असते, पण मुद्दा हा आहे की वास्तव जे आहे ते सांगणं आम्हा पत्रकारांचं काम आहे, ते किती कटू असलं तरी. आणि वास्तव हेच दाखवत आहे की बॅकस्लायडिंग खूप वेगात होत आहे, त्यामुळे येणारे दिवस खूप छान असणार आहेत वगैरे, अच्छे दिन आहे वगैरे असं मी काही आत्ता म्हणू शकत नाही, किमान डेटा पाहून तरी. सो त्यामुळे आपण एका मोठ्या लढाईसाठी तयार असायला हवं, एवढंच मला वाटतं. कदाचित आपल्यापैकी अनेक जणांना या सायकलची दुसरी बाजू पण पाहायला मिळणार नाही, कारण लोकशाहीच्या सायकल्स आहेत. जे राज्यशास्त्र शिकले असतील त्यांना माहिती असतील या गोष्टी. तर याची जी दुसरी बाजू येईल की बाबा हे सगळं संपवून मग पुन्हा एकदा लोकशाहीला बरे दिवस येतील, आपल्यापैकी जे मला वाटतं 40-50 असतील त्यांना कदाचित दुसरी बाजू पाहायला नाही मिळणार, त्यामुळे उरलेलं आपलं अख्खं आयुष्य संघर्षात जाऊ शकतं याची पण मानसिक तयारी असायला हवी, आणि ती जर असेल तरच आपण लढू शकू असं मला वाटतं. थँक्यू. मला आशिषच्या बोलण्यानंतर, काही वर्षांपूर्वी आशिष नियोजन आयोगाच्या प्रमुखानं म्हटलं होतं देर इज टू मच डेमोक्रेसी. असं आहे, तू जे म्हणतोयस ते सुरू झालेले टू मच डेमोक्रेसीचा उल्लेख व्हायला लागलेला आहे भारतामध्ये. सो एनिवे, तू सांगत होता डेमोक्रेसीच्या बुरख्याखाली कशाप्रकारे, पुन्हा आता ते प्रचलित शब्द बुरखा माझ्या तोंडात आला, पण डेमोक्रेसीच्या त्या चेहऱ्या मुखवट्याखाली कशाप्रकारे ऑथॉरिटेरियन गव्हर्नमेंट देतं, पण तू त्यासाठी खूप वेळ घेतला, माहिती त्यांना कसं असतं ते. सो एनिवे, मी शेवट करायला मी येतोय. मैंने जो सवाल पूछा तो आपके लिए सिर्फ रिपीट कर रहा हूँ. सो अभी AI का युग है, और आपने अभी तक जैसे कि अल्ट न्यूज़ काम कर रहा था, तो कोई बंदा था, आपने जैसे लोगों का नाम लिया या कोई पक्ष का IT सेल का हेड होगा वो कुछ कर रहा है, और आप उसको सामने सामने जाके बंक कर रहे हैं, AI डिबंक कर रहे हैं. AI आने के बाद अकाउंट्स झूठे रहेंगे, जो आज भी है झूठे अकाउंट. झूठे अकाउंट्स पे दिन रात की फैक्ट्री बनती जाएगी, डीप फेक्स रहेंगे, और वो इतने प्रोफेशनल बनाए रहेंगे कि शायद आप भी उसे डीबंक करने में शायद 1-2 दिन 3 या हफ्ता लग जाए. ऐसे दिनों में, ऐसे काल में फैक्ट चेक कितनी बड़ी चुनौती बन गई है, क्योंकि फैक्ट चेक अगेन इट कनेक्ट्स टू द विवेकवादी विचार एंड ऑल, जो मॉडर्न और हम प्रोग्रेसिव विचार के बारे में बात कर रहे हैं. तो AI और आपके सामने जो चुनौतियां हैं उसके बारे में. प्रतीक जी, उसमें वो अगर ऐड करें, लॉकडाउन गप्पांमध्ये जेव्हा त्यांचा इंटरव्ह्यू घेतला तेव्हा त्यांनी सांगितलं की
फॅक्ट चेकिंग हे फक्त पत्रकारांची जबाबदारी नाही, इट शुड बी पार्ट ऑफ एज्युकेशन सिस्टीम अँड ही इज ॲक्च्युली वर्किंग ऑन दॅट ॲस्पेक्ट. तो वो भी अगर आप बता दे की हाऊ यू आर नॉट ओनली जर्नलिस्ट आर डूइंग इट, हाऊ यू आर टेकिंग इट फॉरवर्ड. हम लोगों ने एक साल पहले लॉकडाउन के टाइम एक स्टोरी डिबंक की थी. सडनली एक सोशल मीडिया पे एक वीडियो आया, बहुत एक बड़ा बर्ड था और सब लोगों ने देखो केरला में जटायु मिला है. तो निकला कि वो अर्जेंटीना में कोई एक बड़ा बर्ड था. तो लोगों को मूर्ख बनाने के लिए एआई की ज़रूरत नहीं है वैसे वो. तो पहला तो ये, दूसरा मैं ये बोलना चाहूँगा कि मिस इन्फॉर्मेशन किस टाइप का होता है, उसका एक मोटिव होता है. अभी 50% ऑफ मिस इन्फॉर्मेशन जो हम लोग डीबंक करते हैं वो वायलेंट मिस इन्फॉर्मेशन है. कोई किसी को मार रहा है, बोल रहा है कि ये हिंदू समुदाय का है, ये मुस्लिम समुदाय का है. तो वायलेंस इज अ वेरी इंपॉर्टेंट पार्ट ऑफ प्रोपोगेटिंग मिस इन्फॉर्मेशन. क्योंकि आप वायलेंस दिखाओगे तो लोग सोचना बंद कर देंगे. बहुत वायलेंस जब आप देखोगे तो सोचना मुश्किल है, क्योंकि आप वायलेंस पे फोकस कर रहे हो. सबसे पहला हम लोगों ने एक शुरुआत में ऑडमी जब शुरुआत हुआ था, एक हम लोगों ने वीडियो डीबंक किया था जहां बोला जा रहा है आप एक यंग महिला को देख रहे हो और उसको जलाया जा रहा है, ठीक है. और मैसेज है कि ये एक क्या मारवाड़ी औरत है जो जिसकी एक शादी मुस्लिम घराने में हुई हैदराबाद में, उसको बुरखा ना पहनने के लिए जला दिया गया. दिल दहलाने वाला वीडियो, इसको इतना शेयर करे कि ये मोदी जी तक पहुंच जाए और मोदी जी को इंस्टेंट एक्शन ले. अभी वो वीडियो था कोई कोलंबिया का, वहाँ जिसको जलाया जा रहा था बाकी सब औरतें थी, किसी ने बुरखा नहीं पहना था, सिर्फ उसको जलाया जा रहा था. जो लैंग्वेज है वो और कोई बोल रहा था. अगर कोई ध्यान से सुनता तो उसको पता चलता था कि इंडिया का वीडियो नहीं है, हो ही नहीं सकता है. लेकिन वायलेंस जब आप किसी एक वीडियो में डालो या फोटो में डालो तो वो सोचने की क्षमता कम हो जाती है. तो पहला तो ये है कि ये जो वायलेंस का कंपोनेंट है उसके लिए एआई नहीं चाहिए. उसके लिए आप कहीं का वीडियो, मेक्सिको का वीडियो बोलोगे इंडिया का है, बांग्लादेश का वीडियो बोलोगे इंडिया है. तो एटलीस्ट अभी तक हम लोगों ने इतना यूज़ नहीं देखा एआई का फेक न्यूज़ बनाने के लिए. बट ये नहीं बोल रहा हूँ, मैं सिर्फ एआई नहीं बोलूँगा, टेक्नोलॉजी इट्सेल्फ कैन बी प्रॉब्लमैटिक. दो तीन उदाहरण दूंगा. जैसे हम लोगों ने एक वीडियो डीबंक किया था, मुहर्रम का ताजिया था, ठीक है. और वहाँ बीजेपी के विरोध में और ऐसे नारे लग रहे थे. तो हम लोगों ने उसको डीबंक किया तो देखा कि वीडियो कहीं से लिया गया है, ऑडियो कहीं से लिया गया है, उसको जोड़ दिया गया. अभी उसमें एआई की ज़रूरत नहीं, वो एक आपके सिंपल सॉफ्टवेयर से हो जाएगा. और रीसेंट एग्जांपल देता हूँ जहाँ स्लाइटली एआई का उपयोग किया था, ये जो रेसलर्स प्रोटेस्ट था, जहाँ जिस दिन पार्लियामेंट इनॉग्रेशन हुआ था तब रेसलर्स ने डिसाइड किया कि वो पार्लियामेंट की तरफ कूच करेंगे. तो पुलिस ने उनको डिटेन किया और उनका एक पुलिस वैन के अंदर फोटो आया, तीनों हंस रहे थे. हम लोग ने उसका देखा तो ओरिजिनल फोटो में हंस नहीं रहे थे. एक ऐप होता है जिसका नाम है फेस ऐप. तो वो फेस ऐप से आप किसी भी फोटो में जाके किसी भी इंसान का एक्सप्रेशन चेंज कर सकते हो. उसमें थोड़ा एआई का यूज़ है, लेकिन ये जो यूज़ है वो कॉन्टेक्स्ट वाइज होगा. ऐसा नहीं है कि एआई आ गया मतलब इट इज़ द डेथ. एआई के और बहुत सारे अलग इश्यूज होंगे, जैसे लोगों की नौकरी आ जाएगी, क्योंकि ऑलरेडी आर्टिकल्स आ रहे हैं कि जैसे जो कंटेंट क्रिएट करते हैं वो दे आर बींग रिप्लेस बाई एआई. अभी बीच में एक आर्टिकल आया था, हिंदुस्तान टाइम्स से पब्लिश किया था, ठीक है. उन लोगों ने 1982 वर्ल्ड कप का कितना एनिवर्सरी हुआ अभी, तो एक आर्टिकल पब्लिश किया था जिसमें एक प्लेयर का नाम दिया था, वो टीम में ही नहीं था. बाद में किसी ने चैट जीपीटी में जाके देखा तो देखा कि वो चैट जीपीटी आउटपुट है वो हिंदुस्तान टाइम्स के आर्टिकल में है. तो सो एआई के और अलग अलग इश्यूज है, लेकिन ये ज़रूरी नहीं है कि इससे मिस इन्फॉर्मेशन बहुत ज़्यादा बढ़ जाएगा. बढ़ेगा, कोई एक कॉन्टेक्स्ट के हिसाब से बढ़ेगा, लेकिन मिस इन्फॉर्मेशन का मोटिव अलग है. अलग अलग टाइप, अलग अलग स्ट्रैटेजीज होती है मिस इन्फॉर्मेशन प्रोड्यूस करने की. जैसे मणिपुर के केस में, उधर कोई एआई का जरूरत नहीं है. मणिपुर के केस में एएनआई ने एक डाल दिया, एक मुसलमान का नाम डाल दिया एएनआई ने कि देखिए ये अक्यूज्ड है मणिपुर वाले केस में. जो गलत खबर निकली वो सब जगह फैल गई. जब उड़ीसा में एक्सीडेंट हुआ तो बोल दिया कि स्टेशन मास्टर मुसलमान है. ये सब में एआई की कहाँ ज़रूरत है. तो एक है कि एआई को लेके इतनी ज़्यादा चिंता करने की भी ज़रूरत नहीं है मिस इन्फॉर्मेशन के लिए, लेकिन एआई के को लेके और जगह लेबर केस में वो सब में
चिंता करने की जरूरत है क्योंकि इश्यूज होने वाले आगे जाके, तो उतना ही कहना। वो सेकंड पार्ट के क्वेश्चन क्या था, मैं भूल गया। हाँ तो यही, तो ये फॉर एग्जांपल आपका ये जो डर है एआई के बारे में, मैं 15 साल सॉफ्टवेयर इंजीनियरिंग कर चुका हूँ इसलिए थोड़ी समझ ले, इसलिए वो डर नहीं है मेरे को। तो वहीं से आता है कि ये एक जो सेल्फ एजुकेशन है, और अभी इट इज़ नॉट इनफ कि हम लोग कुछ कुछ इश्यूज़ के बारे में ही जाने, हम लोग को एक ब्रॉड बेस्ड नॉलेज सब चीज़ों के बारे में होना चाहिए। और उसके लिए फर्स्ट इतना इन्फॉर्मेशन है, आप ब्रॉड बेस्ड नॉलेज कैसे बनाओगे? तो उसके लिए आपको, आप ऑनलाइन जाओगे, तीन मानो आपके पास तीन आर्टिकल है, एक बोल रहा है कि देखो एआई से बस अभी सब कुछ खराब हो जाने वाला है, दूसरा बोल रहा है कि नहीं एआई की कुछ उपयोगिता भी है, तीसरा बोल रहा है कि एआई इज गोइंग टू चेंज द वर्ल्ड फॉर बेटर। नाउ व्हाट डू यू बिलीव? सो द पॉइंट इज कि एक हम ये इतना इन्फॉर्मेशन एक्सेस हो गया है, तो ज़रूरत है कि हम लोग एजुकेशन में ये जो एक नई जो दुनिया है जिसमें हम हर सेकेंड में हम लोग एक नया इन्फॉर्मेशन मिल रहा है, उस दुनिया में कैसे जिए, उस दुनिया को कैसे प्रोसेस करें। तो उसके लिए आई फील कि काफ़ी देशों में ऑलरेडी हो रहा है, फिनलैंड एक्सेट्रा में, कि इन्फॉर्मेशन लिटरेसी जिसे बोलते हैं, कि आप इन्फॉर्मेशन को कैसे परखें। मानो यू नो पत्रकारिता में पहले एनोनिमस सोर्सेज वॉज अ टूल टू प्रोटेक्ट सोर्सेज, अभी एनोनिमस सोर्सेज हैज बिकम अ टूल कि कोई भी गवर्नमेंट से भी स्टेटमेंट आता है कि एनोनिमस सोर्स, सो यू नो दोज थिंग्स आर बीइंग अब्यूज्ड। तो अभी तो हाउ विल अ रीडर नो कि ये सब हो रहा है? तो मीडिया थियरी एट्सेट्रा, मेरे हिसाब से ये सब कि इन्फॉर्मेशन को कैसे प्रोसेस कर सकते हैं, कैसे इन्फॉर्मेशन के बारे में सोच सकते हैं, वो स्कूल लेवल से पढ़ाना शुरू होना चाहिए, और इट हैज़ टू बिकम अ लाइफ स्किल। हम लोग सबको जानना चाहिए कि कैसे इन्फॉर्मेशन को प्रोसेस कर सके। तो और इसके लिए सिर्फ बोलना ज़रूरी नहीं है, ये सोसाइटी से भी डिमांड आनी चाहिए कि बच्चों को ये पढ़ाना चाहिए। एक हा कदाचित सल्ला आपला अंधश्रद्धा निर्मूलनचं वार्तापत्र सुद्धा निघतं, मला माहित नाही त्याच्यातला हा भाग आहे की नाही, पण जसं बाकीच्या अंधश्रद्धांवरती आपली टीका टिप्पणी आणि आपण डिबंक करत असतो, जर का फेक न्यूज ज्याला माहिती साक्षरता आहे, इन्फॉर्मेशन लिटरेसी आहे, मीडिया लिटरेसी माध्यम साक्षरता आहे, त्याचासुद्धा समावेश जर का आपल्या वार्तापत्राच्या माध्यमातून व्हायला लागला, साधना आणि अन्नीस भाऊ बहिणी असल्यासारखेच आहे, त्यामुळे साधना पण त्याचा विचार करू शकते। कोणाला काही कमेंट करायची, अन्यथा आपण कन्क्लूड करू शकतो। अलका आशिष आपको घेणार, एक फक्त कार्यक्रम संपत असताना एक कबुली जबाब द्यायचा, एक मेरा कबुली नामा आहे और वो आपसे रिलेटेड आहे। मी ज्या वाहिनीमध्ये आधी होतो, संपादक होतो, आणि त्यावेळी पुण्यामधल्या एका आंदोलनामध्ये काही भारतविरोधी घोषणा दिल्या गेल्या, भारत के खिलाफ घोषणाएं दी गई पुणे में, ऐसी न्यूज़ चल रही थी। सबसे पहले जब ये न्यूज़ ब्रेक हुई थी तो आल्ट न्यूज़ ने कहा था कि ऐसी कोई घोषणा नहीं दी गई है, वो भी न्यूज़ हमने चलाई थी, मैं उस चैनल का संपादक था और हमने ये दिखाया था कि आल्ट न्यूज़ कह रहा है कि नहीं दी गई थी। हालांकि दो दिन के, और तब तक बाकी के चैनल शुरू कर दिया था उन्होंने कि न्यू ऐसी घोषणाएं दी जा रही है। दो दिन के बाद मेरी रिपोर्टर ने कहा कि नहीं, हमारे वीडियो में ऐसी घोषणा दी जाने की पूरे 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 सबूत है, वो सबूत है हमारे पास वीडियो है। वो वीडियो मैंने चेक करवाया, मैंने खुद सुना, मैंने मेरे आउटपुट हेड को भी बताया, फॉर एकेडमिक पर्पज आई एम मैंशनिंग दैट ही वॉज अ मुस्लिम हिमसेल्फ, सो मैंने उसको भी ये दिखाया था, एज एन एकेडमिक पर्पज आई एम मैंशनिंग इज रिलीजन। और उस वीडियो पे मैं आज भी कायम हूँ, वो वीडियो आज भी पुलिस उसकी तफ्तीश कर रही है एनआईए के पास, वो पूरी केस अभी एनआईए के पास गई है, अभी तक उसकी तफ्तीश नहीं हुई है। हालांकि जो बात मैं कहना चाहता हूँ उसके बारे में, मैंने एक वीडियो कर रहा था जो मैं हर रोज एक वीडियो करता हूँ ओपिनियन पीस, और उसमें मैंने अल्ट न्यूज़ के इंटेंशन के बारे में सवाल पूछे थे कि अल्ट न्यूज़ मेनस्ट्रीम मीडिया को रफा दफा क्यों कर रहा है, उसके पीछे क्या उसके कोई एजेंडा है, अल्ट न्यूज़ ऐसा क्यों कर रहा है। इमीजिएटली एकदम अल्ट न्यूज़ ने कैसे ये बोल दिया कि ऐसी कोई घोषणाएं नहीं दी गई है, हालांकि एक अलग वीडियो बाद में उभर कर आया था। तो मैं आज एक कबूलीनामा देना चाहता हूँ, मैं एक क्षमार्थी हूँ, हालांकि मैं मेरे न्यूज़ पे आज भी कायम हूँ, लेकिन मैंने अल्ट न्यूज़ के इंटेंशंस पे प्रतिक्रिया दी थी, टिप्पणी की थी, मुझे लगता है वो मैंने गलत किया था, और मैं मानता हूँ अगर जो मैंने जाहिर काम किया था उसकी क्षमार्थी क्षमा याचना भी जाहिर रूप से करना चाहिए, इसलिए मैं अल्ट न्यूज़ का मैं क्षमार्थी हूँ, मैं न्यूज़ पे कायम हूँ मेरे, लेकिन अल्ट न्यूज़ पे किए गए मेरे ओपिनियन को मैं वापस ले रहा हूँ। थोड़ा सा रिस्पॉन्स, तो हम लोग उस आपने जो डाला था उसका हम लोग रिस्पॉन्स करने वाले, फाइनली आर्टिकल पब्लिश नहीं किया था, वो ड्राफ्ट में पड़ा है, मैं आपको आर्टिकल दिखा दूंगा अभी। संवाद साधत राहिले रे असं होतं। बरं तू विचारलंस म्हणून शेवट करण्यासाठी आज आपण डॉक्टर दाभोलकरांची स्मृती जागवायला भेटलोय,
तर सगळं हे चर्चा केलं, पण मला असं वाटतं आम्ही तर हे करतेच आहे, जिथे संधी मिळेल तिकडे. दाभोलकर हिंदू विरोधी होते का हा प्रश्न आला का, चल तू वेडायस असं न म्हणता त्याला फुकट पुस्तकं गिफ्ट करा. तर एवढंच मी शेवटी त्याने विचारलं ॲड करायचं आहे का, तर मी ते करते. आणि त्याला विचारायचं बाबा तुला काय माहिती आहे किंवा बाई तुला काय माहिती आहे दाभोलकरांबद्दल, मग ते नाही म्हणतात. सो प्लीज डू दॅट. आणि या खटला, हा आणि इतर तिन्ही विचारवंतांचे खटले त्याच्या लॉजिकल कन्क्लुजनपर्यंत पोचून त्यातले जे जे कोणी आरोपी आहेत त्यांना शिक्षा होईपर्यंत आपण थांबूया नको. आम्ही सारे दाभोलकर असा आपण जो नारा दिला आहे त्याचा विसर महाराष्ट्राला पडू देऊ नका. एक फक्त बोलू, खूप उशीर झाला आहे आणि तुम्हाला घरी जायचं असेल आणि पुण्यात किती ट्रॅफिक आहे हे मी अनुभवतो आहे, त्यामुळे तुम्हाला बराच वेळ लागेल. पण मला हे फक्त सांगायचं एवढ्यासाठी होतं कारण की आज निखिल सर असणार होते, निखिल वागळे सर, आणि ज्या वेळेला डॉक्टरांचा खून झाला त्यावेळेला मी नेमका न्यूजरूममध्ये होतो. निखिल वागळे माझे संपादक होते आणि मी त्यांना फोन केला आणि समोरून काहीच उत्तर नाही आलं. आणि मी हॅलो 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 म्हणतो आहे आणि काहीच उत्तर नाही समोरून. आणि नंतर मला लक्षात आलं की त्यांना तो किती मोठा धक्का बसला होता आणि त्यांचे डॉक्टर दाभोलकर किती जवळचे होते हे मला नंतर ते न्यूजरूममध्ये आल्यावरही लक्षात आलं. कारण की या खरं गोष्टी इथे सांगायला हव्या की नाही मला माहिती नाही, पण मला अजूनही आठवत आहे की ते ऑन एअर फ्रीज झाले होते, त्यांना सुचत नव्हतं का एवढा मोठा त्यांना धक्का बसला होता. आणि मला खरं तर हे त्यांच्या समोर बोलायचं होतं पण आज त्यांना बरं नाही म्हणून ते येऊ शकले नाही आहेत. पण त्यांच्याबद्दल एक गोष्ट सांगायची, ती म्हणजे डॉक्टरांचा कार्यक्रम IBN लोकमतवर दर आठवड्याला असायचा आणि मी खरं तर टॉक टाईममध्ये, आणि मी खरं तर त्यामुळे निखिल सरांचा खूप आभारी आहे की त्यांच्यामुळे महाराष्ट्राला डॉक्टरांचे विचार नियमितपणे ऐकायला मिळाले, दर आठवड्याला ऐकायला मिळाले, थेट संवाद साधता आला. पण त्याचबरोबर म्हणजे आम्हा पत्रकारांना पण न्यूजरूममध्ये डॉक्टर नेहमी भेटायचे, म्हणजे आम्हाला डॉक्टरांकडे जाण्यापेक्षा डॉक्टर आमच्या न्यूजरूममध्ये यायचे आणि त्यामुळे त्यांच्यासोबत खूप संवाद होऊ शकला, त्याबद्दल मला त्यांचे आभार मानायचे होते. आज ते इथे नाही आहेत म्हणून मी म्हटलं आपण ही आठवण सांगावी. थँक्यू. मी या मुलाखतीच्या निमित्तानं हा संवाद झाला त्यासाठी मुलाखतीमध्ये सहभागी झालेले अलका, आशिष, प्रतीक, आप सभी का मैं धन्यवाद व्यक्त करूंगा. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी अन्नीस अंधश्रद्धा निर्मूलन समिती महाराष्ट्र अन्नीसने पुढाकार घेतला आणि हा कार्यक्रम 10व्या स्मृती दिनानिमित्त, डॉक्टरांच्या 10व्या स्मृती दिनानिमित्त आयोजित केला, त्यासाठी त्यांचेही धन्यवाद, सगळ्यांचे धन्यवाद इकडे उपस्थितांचे. धन्यवाद प्रसन्न सर. त्याचप्रमाणे व्यासपीठावरील श्रीयुत सिन्हा, श्रीयुत दीक्षित आणि अलका धुपकर मॅडम, सर्वांचे आभार. त्याचबरोबर प्रेक्षागृहातले सर्व, महाराष्ट्रातून विविध ठिकाणाहून आलेले कार्यकर्ते, सर्व अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या शाखा, या सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आता जर डॉक्टर दाभोलकर असते, आणि मला असं वाटतं आहे तिथं एक अदृश्य स्वरूपात, तर ते संवाद ह्या विषयावर असं म्हणले असते की कसा संवाद करायला हवा होता, क्रोधापेक्षा करुणेने संवाद करायला हवा होता, उपहासापेक्षा आपुलकीने संवाद करायला हवा होता. ही एक आठवण त्यांच्या दशवार्षिक स्मृतिदिनानिमित्त इथं जागवतो. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे आभार मानल्यानंतर एक आपल्याला आठवण करून देतो, जे अनिश्चित सभासद नाहीत असे अशांना मी विनंती करतो, बहुतेक जाणाऱ्यामध्ये काहींचा समावेश असेल म्हणून जरा जोरात बोलतो, की ज्यांना कुणाला अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं मेंबर व्हायचं आहे, सभासद व्हायचं आहे, त्यांच्यासाठी मागच्या बाजूला स्टॉलवर मेंबरशिप करून घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. ललवाणी सर मागच्या बाजूला आहेत. त्याचप्रमाणे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वार्तापत्राची आपली वार्षिक फी आहे फक्त 200 रुपये, आणि ही 200 रुपये फी भरून आपण मागच्या बाजूला वार्तापत्राची मेंबरशिप घ्यावी अशी विनंती करतो. आणि त्यानंतर हा कार्यक्रम संपण्यापूर्वी सगळ्यात शेवटी माननीय राजू इनामदार हे शेवटी एक समारोपाचं गीत घेतील आणि ते असेल आम्ही प्रकाश बीजे रुजवीत चाललो. हे अनाऊन्स करण्यापूर्वी मी डॉक्टर अरुण बुरांडे आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम यानंतर संपला अशी जाहीर करतो.
आम्ही प्रकाश बीजे रुजवीत चाललो वाटा नव्या युगाचा रुळवीत चाललो रुळवीत चाललो आम्ही प्रकाश बीजे काट्यावरून जाता मागे न पाय घेऊ काट्यावरून जाता मागे न पाय घेऊ हसऱ्या कळ्या फुलांची स्वप्ने विनून घेऊ ओ साडमाळ आम्ही फुलवीत चाललो फुलवीत चाललो आम्ही प्रकाश बीजे आमची सुखे निराळी विश्वात बिंबलेली आमची सुखे निराळी विश्वात बिंबलेली दुःखात निर्मितीची स्फूर्ती उफाळलेली आमचे भविष्य आम्ही घडवीत चाललो घडवीत चाललो आम्ही प्रकाश बीजे आले अपयश आले पाया नव्या यशाचा आले अपयश आले पाया नव्या यशाचा इतिहास साक्ष आहे आमच्या पराक्रमाचा प्रासाद सज्जनांचे सजवीत चाललो सजवीत चाललो आम्ही प्रकाश बीजे बदलार्थ वेची तीजे सर्वस्वही स्वतःचे बदलार्थ वेची तीजे सर्वस्वही स्वतःचे ते शिल्पकार सारे येत्या नव्या युगाचे त्यांची स्मृती मनाशी जागवीत चाललो जागवीत चाललो आम्ही प्रकाश बीजे रुजवीत चाललो वाटा नव्या युगाचा रुळवीत चाललो रुळवीत चाललो आम्ही प्रकाश बीजे आम्ही प्रकाश बीजे आम्ही प्रकाश बीजे विवेकाचा आवाज बुलंद करूया विवेकाचा आवाज विवेकाचा आवाज फुले शाहू आंबेडकर आम्ही सारे दाभोल फुले शाहू आंबेडकर फुले शाहू आंबेडकर धन्यवाद